पिता पुत्र आणि पवित्र आत्मा ह्यांच्या नावे आमेन. स्वर्गीय पिता, आम्ही तुझे आभार मानतो, तुझी स्तुती करतो, तुला धन्यवाद देतो प्रभू. प्रभू तुझे वचन म्हणते मॅथ्यू 18:19, जिथे दोघे किंवा तिघे माझ्या नावाने एकत्र जमतात त्यांच्यामध्ये मी हजर आहे. प्रभू आम्ही तुझे आभार मानतो की तू आमच्यामध्ये हजर आहे. आणि प्रभू काल जी तू टीचिंग आम्हाला दिली, स्पिरिट, सोल अँड बॉडी, प्रभू ज्या अनेक गोष्टी आम्हाला माहित नव्हत्या प्रभू, त्या तू आम्हाला ह्या टीचिंग्सद्वारे, ह्या शिकवणुकीद्वारे समजल्या प्रभू. आणि ही शिकवण तू आम्हाला समजण्यासाठी अतिशय सोपी अशी केली प्रभू. त्या समजल्यामुळे प्रभू आम्ही अनेक गोष्टी आमच्या जीवनामध्ये जे महान चमत्कार आणि एक विजयी ख्रिस्ती जीवन जगण्यासाठी ह्या गोष्टी आम्हाला प्रभू अतिशय उपयोगी आहेत. ह्या टीचिंग्स आम्हाला दिल्याबद्दल आम्ही तुझे आभार मानतो. आजचे सेशन आम्ही तुझ्या हातामध्ये समर्पित करतो. जे नवीन नवीन रहस्य तू आम्हाला शिकवत आहेत, ती आम्हाला समजत आहेत असे आम्ही विश्वासाने डिक्लेअर करतो प्रभू. आणि हे शिकवण आम्हा सगळ्यांना फायदेशीर ठरत आहे, त्याबद्दल आम्ही तुझे आभार मानतो. ही प्रार्थना आम्ही आमच्या प्रभू येशूच्या नावाने करतो. आमेन. Praise the Lord. Praise the Lord. Hallelujah. Hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. So yesterday we were learning about spirit, soul, and body. काल आपण स्पिरिट, जीव, आत्मा आणि शरीर ह्याच्याबद्दल शिकत होतो. So do we have a spirit? Yes. We are a spirit. All are wrong, sister. Only except Sister Sylvia. Both of them gave wrong answer. Yes, we have a spirit. Yeah, gave the right answer. Yes. Yeah. Sister Sylvia gave the right answer. Sister Tanya, do we have a spirit? We are tripart being, na? Yeah. No. I'm only asking this question, yes or no. Do we have a spirit? Do we have a spirit? We are a spirit. We are a spirit. Ah. We are. Correct. Yes. It's a big difference between having something and being something. We are a spirit being. Yes. Okay. We are a spirit and we live in this physical body. Yes. That's why, yeah, sister. आपण सर्व आत्मे आहोत आणि आपण ह्या शरीरामध्ये जे डोळ्यांना दिसतं त्याच्यामध्ये राहतो. So we are spirit. We possess a soul and we live in a physical body. आपण आत्मा आहोत. मी आत्मा आहे. माझ्याकडे माझ्या मालकीचा एक जीव आहे आणि हा जीव शरीरामध्ये राहतो. So God is a spirit. The demons are spirit. The angels are spirit and we are spirit. आणि देव आत्मा आहे. सर्व दुष्ट शक्ती ज्या आहेत, सैतानी शक्ती, त्या आत्मे आहेत. सर्व देवदूत आत्मे आहेत आणि आपण सुद्धा सर्व माणसं आत्मे आहोत. Amen. Praise the Lord. But for this spirit to live in this world, he needs a suit called body. Without a body, nobody is qualified to live in this world. Yes. आणि ह्या आत्म्याला राहण्यासाठी एक वरचं एक कवर लागतं, आवरण लागतं. ते म्हणजे आपलं शरीर आहे आणि शरीराशिवाय कोणीच ह्या जगामध्ये जिवंत राहू शकत नाही. That's what we see in Genesis 1 verse 26, that God created man in his likeness and he gave all dominion to man to rule over this earth. आणि आपण उत्पत्ती 1:26 मध्ये तेच शिकतो की परमेश्वराने त्याच्या प्रतिरूपाप्रमाणे आणि सदृश असा एक माणूस तयार केला आणि त्याला संपूर्ण ह्या निर्मितीवर सत्ता दिली. So this dominion is given to a person, a spirit who has a body. आणि हे जे सर्व अधिकार जो आहे तो कोणाला दिला गेला, तर ज्या शरीरामध्ये एक किंवा त्या आत्म्याला, ज्या आत्म्याचं एक मालकीचं शरीर आहे. That's why the Holy Spirit also needs a body, and in the same way the devil also needs a body. म्हणून पवित्र आत्म्याला पण एका शरीराची गरज आहे आणि सैतानाला देखील एका आत्म्याची गरज आहे. That's why Jesus has to become a human, and for him to come into this earth he needed a body, and that's why he chose Mother Mary, and when she cooperated, now Jesus came to this world through a human body.
आणि म्हणून येशूला, प्रभू येशूला देखील ह्या पृथ्वीवर येण्यासाठी एका शरीराची गरज होती. म्हणून पवित्र मरियेला संदेश दिला गेला आणि जेव्हा तिने देवाच्या योजनेला होकार दिला, तिने योजना स्वीकारली, तेव्हा तिच्याद्वारे प्रभू येशू ह्या जगामध्ये जन्माला आला. The moment the spirit and the soul leaves the body, now we don't have any more access in this world. ज्या क्षणी आपला आत्मा आणि जीव हे शरीर सोडून जातात, त्यावेळेला ह्या जगामध्ये आपलं अस्तित्व उरत नाही. We know, we see all the disciples and apostles in the Bible, they did great miracles. But the moment the spirit and the soul left the body, now they have no more access in this earth. आपण बघतो की ह्या जगामध्ये जे प्रेषित होते, संत होते, त्यांनी खूप मोठे मोठे चमत्कार केले. पण ज्या क्षणी त्यांचा आत्मा, त्यांचा जीव, त्यांचं शरीर सोडून निघून गेला, त्यानंतर ह्या जगात त्यांना कुठल्याही प्रकारचा अस्तित्व राहिलं नाही. So this body, the suit of this world, the suit that we are in this world, is very important for us to live in this planet Earth. ह्या पृथ्वीवर जगण्यासाठी आपल्याला जे वरचं आवरण आहे, कवर आहे, शरीर, त्याची खूप गरज आहे. So the moment the spirit leaves that person, we no more call that person by name. We won't say Mr. X or B is coming, A and B is not coming. We'll call that person, that person's body is coming, Mr. X body is coming. ज्या क्षणी हा आत्मा निघून जातो आपले शरीर सोडून, त्यावेळेला आपण म्हणतो की एक मिस्टर एक्स किंवा एखादी व्यक्ती आहे, तर आपण असं म्हणत नाही की मिस्टर एक्स आता चर्च मध्ये आले आहेत, तर आपण म्हणतो की बॉडी चर्च मध्ये आलेली आहे. Because the name is not to the body but to the spirit. कारण जे नाव आहे ते तुमच्या शरीराला दिलं गेलं नाही, तुमच्या आत्म्याला दिलं गेलं आहे. Praise the Lord. Hallelujah. Praise the Lord. So when God created man, he created man in his spirit, in the likeness and image of God. आणि जेव्हा देवाने माणसाला निर्माण केलं, तेव्हा प्रतिरूप आणि सदृश म्हणजे काय, तर देवाच्या आत्म्याप्रमाणे आपल्या प्रत्येक माणसाला आत्म्याप्रमाणे निर्माण केलं गेलं आहे. And man was connected to God through his spirit. आणि मनुष्य हा देवाशी जोडला गेला फक्त त्याच्या आत्म्यामध्ये. So this man had the soul, and this man was living in the physical body. आणि ह्या माणसाकडे जीव होता आणि तो त्या नावाच्या त्या आवरणामध्ये राहत होता, तो जिवंत होता. So this man had the direct connection with God in the spirit. आणि माणसाचं आणि देवाचं डिरेक्ट कनेक्शन कसं होतं, तर आत्म्यामध्ये होतं. Now when God said, the day you eat the fruit of knowledge of good and evil, you shall surely die. आणि परमेश्वर देव माणसाला म्हणाला होता की ज्या क्षणी तू बऱ्या वाईटाचे ज्ञान करून देणाऱ्या झाडाचे फळ खाशील, त्या दिवशी तू खचित मरशील. So did Adam and Eve, they ate and did they die? मग ज्या दिवशी आदाम आणि एवेने फळ खाल्लं, त्या दिवशी ते मेले का? After they ate, did they die? फळ खाल्ल्यानंतर ते मेले? Spiritually they died. Okay, for us, death is different, and what the Bible talks about death is different. आपल्यासाठी मरण जे आहे ती संकल्पना वेगळी आहे आणि बायबलच्या दृष्टीने मरणची संकल्पना वेगळी आहे. For us, death means non-existence. आपल्यासाठी मरण म्हणजे काय, तर त्या माणसाचं अस्तित्व संपून जाते. But actually saying nobody is going to non-exist. We are going to either exist in heaven or in earth or in hell. येस, आणि खरं म्हणजे ख्रिस्ती माणसाचं अस्तित्व कधी संपतच नाही, कारण एकतर आपण पृथ्वीवर असतो, स्वर्गात असतो किंवा नरकात असतो. Correct? Yes. So there is nothing called non-exist. Now, according to the word of God, death means separation from God. आणि बायबलच्या देवाच्या शब्दाच्या अनुसार मरण म्हणजे देवापासून वेगळं होणं, विभक्त होणं. That's why in the prodigal son parable we see the father says, my son was dead and now he has come back. म्हणून उधळ्या पुत्राच्या दाखल्यामध्ये तिकडे त्याचा पिता म्हणतो, मुलगा जो आता मेला होता तो जिवंत झाला आहे. Now
when God created man in his likeness and image in the spirit, God was connected with man and man was connected with God in the spirit. आणि माणूस आणि देव जे एकमेकांशी जोडलेले होते ते आत्म्यामध्ये जोडलेले होते. Now, how God designed man was, man has to take instruction from the spirit, because in his spirit he was connected to God. He is supposed to take instructions from the spirit and then the soul makes the decision. आणि माणसाला त्याच्या आत्म्याकडून सूचना घ्यायच्या असतात. आत्मा त्याला सूचना देतो आणि हा आत्मा जो आहे तो देवाशी जोडलेला असतो. अशा प्रकारे माणूस सूचना घेत असतो त्याच्या आत्म्याद्वारे. And accordingly the body acts. आणि त्याप्रमाणे शरीर जे आहे ते कार्य करते. Yesterday we saw that we are spirit and we have the soul, and the soul is the part where we have our thinking, our feeling, our choosing. आणि आपण काल पाहिलं की प्रत्येक माणसाकडे एक जीव आहे आणि जो जीव आहे त्याची भूमिका काय आहे तर तो विचार करतो, तो निवड करतो आणि त्याला निवडीचे स्वातंत्र्य आहे. In the soul is our personality. हा जीवामध्येच आपले पूर्ण व्यक्तिमत्व सामावलेलं आहे. In the soul is our mind. In the soul is where we make decision. आणि ह्या जीवामध्येच आपलं मन आहे आणि जीवामध्येच आपण निर्णय घेत असतो. In the soul are the things that we have learned. आणि ह्या जीवामध्ये अशा गोष्टी आहेत ज्या आपण शिकलेलो आहोत. Praise the Lord. Hallelujah. Hallelujah. So God gave man the physical senses, but God designed man that the spirit is what has to lead the soul and the body, not the five senses. आणि परमेश्वर देवाने माणसाला फिजिकल सेन्सेस दिले, परंतु जो आत्मा आहे तो देवाच्या द्वारेच गाईड केलेला जातो. तो 5 इंद्रियांच्या द्वारे आत्मा निर्णय घेऊ शकत नाही. So man was designed to take instructions from the spirit and act accordingly. आणि मनुष्य जो आहे तो डिझाईन केला गेला कशासाठी तर त्याने आत्म्याकडून सगळ्या आज्ञा घ्याव्यात, आत्म्याच्या द्वारे प्रेरित व्हावं आणि मगच त्याप्रमाणे त्याने कृती करावी. But what happened the very moment Adam disobeyed? परंतु काय झालं तर ज्या क्षणी आदामाने आज्ञा मोडली, at that very moment the law of death got activated. Law of sin and death got activated. त्याच क्षणी मरण आणि पाप हा दोन्हींचा जो नियम होता, कायदा होता, तो कार्यरत झाला. That's what we see in Romans chapter 8 verse 2. The law of spirit of life in Christ Jesus has made me free from the law of sin and death. Romans 8:2. आणि तेच आपण नेमकं रोमकरास पत्र अध्याय 8 वचन 2 मध्ये म्हणतो, कारण ख्रिस्त येशूमधील जीवनाच्या आत्म्याचा जो नियम त्याने तुला पाप व मरण ह्यांच्या नियमापासून मुक्त केले आहे. आमेन. So one thing we have to remember, whatever the Lord speaks, it is a law. म्हणून आपण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की जे काही प्रभू येशू बोलतो ते त्या नियमामध्येच आहे. Now God is a God. When he speaks words, he will never violate or change the words that he has spoken. आणि एक लक्षात घ्या की ज्या वेळेला देव शब्द बोलतो त्यावेळेला जे बोललेले आहेत त्यापासून तो कधीच माघार घेत नाही. God is a God who is faithful to his word. आणि प्रभू असा प्रभू आहे की तो त्याच्या शब्दाशी नेहमीच विश्वासू आहे. That's why his words, the moment he spoke, it becomes a law. आणि म्हणूनच प्रभू देव जेव्हा शब्द बोलतो तेव्हा त्या शब्दाचं रूपांतर नियमामध्ये होत असतं. Because God himself will not violate it. कारण प्रभू स्वतःचे नियम कधीच तोडणार नाही, उल्लंघन करणार नाही. So when he said, the day you eat the fruit of knowledge of good and evil, you shall surely die, the moment he spoke those words, it became a law. आणि म्हणून प्रभुदेव जेव्हा आदम आणि एवेला म्हणाला की ज्या दिवशी तुम्ही त्या बरा वाईटाचे समज करणाऱ्या देणाऱ्या झाडाचे फळ खाणार त्या दिवशी तुम्ही मरणार. मग ज्या हे प्रभू बोलला हे शब्द म्हणजेच नियम झाला.
Now God cannot say, oh Adam, you made the mistake, okay, let me change my words. He cannot change. Yeah. आणि प्रभू असं कधीच असं सांगू शकत नाही की आदाम तू माझी आज्ञा मोडली, आता आपण काहीतरी करूया, असं तो बोलू शकत नाही, कारण त्याचे शब्द तो बदलू शकत नाही. That's why the moment they ate the fruit of knowledge of good and evil, that very moment the law of sin and death, it's a law, because God's word is a law. The moment they ate the new law called sin and death, that very moment death got activated. आणि म्हणून जेव्हा देव बोलला की हे फळ खाऊ नका, तो नियम आहे, आज्ञा आहे, मग ज्या क्षणी आदामाने ही आज्ञा मोडली त्या क्षणी दुसरा नियम जो आहे तो ऍक्टिव्हेट झाला. तो नियम होता पाप आणि मरणाचा. Did you understand up to here? येस. Yes. Okay. Now, man was connected to God in the spirit, but because of sin, now there is death that has taken place. That means there is a separation taken place. Now God is no longer connected with man in the spirit. The spirit has become dormant. या आणि मनुष्य हा देवाशी फक्त आत्म्यामध्ये जोडलेला होता, परंतु ज्या क्षणी मनुष्याने ती आज्ञा मोडली त्या क्षणी मरण आलं, आणि मरणामुळे त्याचा आत्मा जो होता तो मराठी वर्ड फॉर डॉर्मंट. Just search the Google sister, 1 minute. Okay. Becoming like. निष्क्रिय. या तर त्याचा आत्मा जो होता तो त्यावेळेला निष्क्रिय झाला. येस. Okay. Praise the Lord. Now, man who was getting instruction from the Spirit of God, now the soul started to rely on the physical senses. आणि मनुष्य ज्याचा आत्मा तोपर्यंत देवाकडून सगळ्या सूचना घेत होता, आता काय झालं, तिकडे आत्मा निष्क्रिय झाल्यामुळे त्याचा जीव जो होता तो त्याची 5 इंद्रिय जे आहेत त्याच्या आधारे तो डिसिजन्स घेऊ लागला, निर्णय घेऊ लागला. So that's why Jesus said, I have come to give life. म्हणून येशू म्हणतो की मी तुम्हाला जीवन देण्यासाठी आलो आहे. That life is the life that Adam lost. ते जीवन जे आदाम हरवून बसला होता, त्याने गमावलं होतं. Now, the day I am born again, now my spirit has become new completely, and now my spirit is directly connected to the Spirit of God. ज्या दिवशी मी पुन्हा नव्याने जन्माला येतो प्रभू मध्ये, त्या दिवशी माझा आत्मा जो आहे तो पूर्णपणे नवीन झालेला आहे आणि तो प्रभूशी जोडलेला आहे. Now, I am not supposed to make decision based on my senses, but now I am designed not to be ruled by my senses. I am designed to rule by the Spirit. आणि माझे निर्मिती प्रभूने कशासाठी केलेली आहे, तर माझी जी पंचेंद्रिय आहेत त्याद्वारे मी निर्णय घेण्यासाठी मला निर्माण केलं गेलं नाहीये, तर मी आत्म्याद्वारे चालावं म्हणून प्रभूने मला निर्माण केलं आहे. Okay. There is a scripture, 1 Corinthians chapter 6 verse 17. Can you read that? आणि yes sister, which scripture? 1 Corinthians Yeah. chapter 6 verse 17. I'll read in English by the time you take. But he who is joined to the Lord is one spirit with him. But he who joins himself to the Lord is one spirit with him. So this scripture says that the day I am become a new creation, now my spirit and his spirit has become one. We are no longer two, but we have become one. Amen. आणि करिंथकरास पहिले पत्र अध्याय 6 वचन 17 म्हणते, परंतु जो प्रभूशी जडला
तो व प्रभू एक आत्मा आहेत. या Can you imagine this truth? Praise God. He is saying that I'm not saying that my spirit and your spirit is in you. He's saying, no, no, no. My spirit and your spirit has become one. I'm just one with you. Amen. या आणि तो असं म्हणतो की माझा आत्मा आणि तुमचा आत्मा एक झाला नाही, तर माझा आणि प्रभूचा आत्मा एक झालेला आहे आणि ते एकच आहे. Praise the Lord. Praise God. So now we are designed to get instructions from the Spirit of God. म्हणून आपण आपली निर्मिती आपल्याला असं बनवलं गेलं आहे की आपल्याला देवाच्या आत्म्यापासून आपल्या आत्म्याला सूचना दिल्या जातात. You know, after the fall, it was the reverse way. What I see, what I feel, what I learned is what my soul makes decision, and I live my life accordingly. आणि मला जे दिसतं, मला जे वाटतं किंवा मला जे समजतं त्याद्वारेच मी निर्णय घेतो आणि माझं जीवन मी तसं जगतो. Correct? Yes. But we are not designed to make decision based on what I see, hear, and what I sense. But I am designed to be governed by my spiritual sense. आणि आपल्याला काय दिसतं, काय वाटतं, काय पाहतो त्याच्यावर आपण निर्णय घ्यायचाच नाहीये, तसं जगायचं नाहीये. तर आपलं जे आध्यात्मिक जे इन्साइट आहेत किंवा जी समज आहे त्याद्वारेच आपण जगायचं आहे. Praise the Lord. Praise God. Hallelujah. Hallelujah. आणि Thank you, Jesus. Thank you. Okay, Praise Jesus. I'll give an small example. Okay, there was a man who was a poor man. He got a ticket to go on the cruise. Somebody gave him as a gift. आणि एक माणूस होता, तो गरीब होता आणि त्याला एक दिवस क्रूज वर जाण्यासाठी कोणीतरी त्याला तिकीट दिलं. You have heard it before? नो सिस्टर. No, I'm thinking of myself. Okay. Now, when he goes on the cruise, he's enjoying everything there inside. या आणि तो क्रूज वर जातो, त्या शिप वर जातो आणि मध्ये जे सगळं असतं तिकडे खूप एन्जॉय करतो तो. So everything was very posh, आणि एकदम सगळं पॉश चकाचक असतं सगळं शिप मध्ये. all full of luxury that he has never ever seen in his life. आणि त्याने पूर्ण आयुष्यामध्ये पाहिलं नसेल एवढा ऐशो आराम त्या शिप वर असतो एकदम. And when he saw the food that is served, it was very expensive. आणि जेव्हा त्याने पाहिलं की सगळं जे जेवण वगैरे तिकडे सर्व केलं जातं ते खूप महाग होतं. So he had some peanuts, some chips, and some snacks with him. So he would go into his room, and then he would take that little food, whatever snacks he had, banana or whatever he had. He would eat that, drink water, and fill his stomach. या आणि मग ते फूड एवढं महाग होतं तिकडे म्हणून तो काय करायचं, त्याच्याकडे जे काही होतं स्नॅक्स, चिप्स होते, केळी होती, जे काही त्याने नेलं होतं ते खायचा, त्याच्या रूम मध्ये जाऊन पाणी प्यायचा आणि स्वतःचं पोट भरायचा. या So it was a 10 days cruise. 10 दिवसाची क्रूज होती, शिप त्याची So सफर. the last day has come. शेवटचा दिवस आला. So on the last day there was a farewell party. आणि एक निरोपाची पार्टी होती. शेवटी सगळं संपलं आता. So one of the staff came to invite him for that day night dinner. आणि मग त्या रात्री स्टाफ जो होता म्हणजे क्रूज स्टाफ पैकी कोणीतरी त्याला रात्रीच्या जेवणासाठी आमंत्रण द्यायला आलं. And he said, no, I'm sorry, it's okay, I'm not coming. तो म्हणाला की ठीक आहे परंतु मी नाही येणार जेवणासाठी. Because he has no money, no? कारण त्याच्याकडे पैसे नव्हते. So he says, and that person, the staff is not leaving him. He's saying, once in a life, you will never get like this opportunity. You will never get like, it will be very special. You would have never experienced. You should please come, and we want you to enjoy the best that we offer. And he kept saying, and this fellow keeps saying, no, I'm not coming. Please don't force me. आणि त्याने त्या स्टाफ मेंबरने त्याला खूप सांगितलं, बघ तुला परत अशी पार्टी कधीच मिळणार नाही, तुला एवढं मस्त जेवण असेल, तू खूप लाईफ टाइम तू आठवण करशील. खूप त्याला कन्व्हिन्स करायचा प्रयत्न केला. At last he says, sir,
sir, when we are giving it free, why don't you enjoy it? मग त्याने सांगितलं की आम्ही जर तुम्हाला फ्री देतोय ही डिनर पार्टी, तर मग तुम्ही काय मजा लुटत नाही त्याची. या. And then he says, oh really, this farewell party dinner is free? मग त्याने सांगितलं खरंच हे जे शेवटचं डिनर आहे फेअरवेलचं ते फुकट आहे का? या. Then the staff said, can you show me your ticket? मग त्या स्टाफने सांगितलं तुमचं तिकीट दाखवा जरा मला. And then he said, can you read that small line? Your ticket has included with all meals already paid. आणि मग त्याने सांगितलं तुमची तिकीटची शेवटची ओळ बघा एकदम खाली, त्याच्यामध्ये आहे की तुमच्या तिकीट मध्ये सगळी जी 10 दिवसाची जेवण होती ती इन्क्लूड आहेत, फ्री आहेत त्याच्यामध्ये. या. Is this condition our condition? Yes. या. Now, in that ticket, it's written all Yes, meals yes, included. yes, yes. आणि त्या तिकीट मध्ये लिहिलेलं आहे तिकडे की सगळी तुमची जेवण जी आहेत ती तुम्हाला फुकट दिली गेली आहेत तिकीट. It is free for him doesn't mean that it is not paid. No, somebody else already paid for him. येस. आणि त्याच्यासाठी त्या तिकिटावर ते असं लिहिलंय की जेवण फ्री आहे, पण ते फ्री नाही, त्याची किंमत कोणीतरी मोजलेली आहे ऑलरेडी. या. That's what is happening exactly to us. तेच नेमकं आपल्या बाबतीत पण घडते. Everything that we need is already paid for. Jesus paid it on the cross and he has given us everything and he has put it, he has already, installed it in our spirit. आणि प्रभू येशूने त्या क्रुसावर ती आपली सगळी किंमत मोजलेली आहे आणि जे काही त्याने केलेलं आहे ते सगळं आपल्या आत्म्यामध्ये त्याने ऑलरेडी इन्स्टॉल तिकडे भरून ठेवलेलं आहे मध्ये. Now, was it his mistake not to acknowledge what was written in that ticket? मग त्याची ती चूक आहे का की त्याने त्या तिकिटावर जे काही लिहिलेलं आहे ते त्याला समजलं नाही, त्याने आपल्याला लक्षात आणून दिलं नाही, त्याची चूक आहे? नो. He was, now in the same way, now we are supposed to acknowledge what God has already given us in the written word. म्हणून प्रभू येशूने त्याच्या शब्दामध्ये ऑलरेडी आपल्याला प्रॉमिस वचन मध्ये जे काही दिलेलं आहे ते ओळखणं ही आपली जबाबदारी आहे. Even though it was provided for him and it was already paid for him, did he enjoy it? आणि त्या माणसासाठी शिपवरच्या त्याला सगळं दिलं गेलं होतं आणि त्याला जेवण पण फ्री होतं, पण त्याने त्याची सफरीची मजा लुटली का त्याच्या? नाही. नो. In the same way, healing is provided for us. The blessings are provided for us. Every need is provided for us. The wisdom is provided for us. But whether I'm going to experience it, whether I'm going to enjoy it, doesn't depend on God. He provided it. But now it is I who have to receive it by faith. त्याच प्रकारे आपल्याला सुद्धा आरोग्य, आशीर्वाद, आपल्या सगळ्या गरजा, सगळं शहाणपण, सगळी भरभराट आपल्याला दिली गेली आहे, आपल्याला पुरवली गेली आहे, पण आपल्याला हे सगळं आता विश्वासाने फक्त घ्यायचं आहे. Just imagine how he would have felt on the last day. आणि तुम्ही कल्पना करा की त्या माणसाला त्याने 10 दिवस खोलीमध्ये जाऊन ती केळी, बटाटा वेफर खात राहिला आणि त्याची सगळी जेवण जी होती, जेवण फ्री होती, मील्स त्याला माहित नव्हतं. मग त्याची परिस्थिती काय झाली असेल जेव्हा त्याला समजलं असेल की 10 दिवस मी काहीच एन्जॉय केलं नाही, माझ्या खोलीमध्ये काहीतरी खाल्लं आणि माझं पोट भरलं पाणी प्यालो. How he would have felt, oh my God, everything was mine, but I did not enjoy. That's what exactly most of us will experience when we go to Jesus. Jesus, you gave everything, but I lived like a beggar. I lived like a sick person. आणि आपली परिस्थिती पण अशीच होते. जेव्हा आपण येशूच्या जवळ येतो त्यावेळेला आपल्याला समजतं की प्रभू येशू तुम्हाला सगळं दिलं होतंस, पण मी एखाद्या भिकाऱ्यासारखा जगत होतो, कारण मला माहीतच नव्हतं तू मला सर्व दिलेलं आहेस. It is so, the gospel is so, it is so good. It is so good that we think whether it's true. आणि शुभवर्तमान जे आहे ते एवढं खरं आहे, चांगलं आहे की आपल्याला वाटतं की हे खरंच आहे का नाही. And it is so simple that we miss it. आणि इतकं सोपं आहे की आपण काही वेळेला त्या शिकवणी आपण सहज अशा गमावून बसतो. Because I'm saying it's so simple because everything is given. Jesus is saying you don't need to do anything. You only have to believe and you have to take it. आणि प्रभू येशू म्हणतो की सगळं तुम्हाला दिलं गेलेलं आहे, फक्त तुम्हाला विश्वास ठेवायचा आहे आणि ते घ्यायचं आहे.
Praise the Lord. Praise Hallelujah. Praise the Lord. But when a person realizes that he is a new creation, a new species, that in his spirit he is just like Christ, and his spirit and God's spirit has become one spirit, and when he realizes the Creator himself has become one in me, we are no longer two, but we are one. Wow. When I realize that, then I will not be depressed in my life at all. Amen. आणि जर आपल्याला माहित आहे की जर एखाद्या व्यक्तीला कळतं तो नवीन उत्पत्ती आहे आणि तो ख्रिस्तासारखाच आहे आणि तो आणि प्रभू वेगळे नाहीत तर ते एकच आत्मा आहेत, ज्यावेळी आपल्याला हे सत्य समजेल, ह्या गोष्टी कळतील, तेव्हा आपल्याला किती आनंद व्हायला पाहिजे. आमेन. Amen. Okay, can you read Colossians chapter 1? Verse number 27. Okay, I will read first. Colossians chapter 1. Even 1 verse 27. Okay. Colossians 1:27. 26, sorry. Okay. Even the mystery which has been hid from ages and from generation, but now is made manifest to his saints. Now, the scripture says that there was a mystery that was hidden for ages and generation, but that mystery is revealed to us, the saints. Amen. And 27 says, to whom God would make known what is the riches of the glory of this mystery among the Gentiles, which is Christ in you, the hope of glory. Amen. ते रहस्य, कलेस्यकरास पत्र अध्याय 1 वचन 26 आणि 27. जे रहस्य युगानुयुग पिढ्यानपिढ्या गुप्त ठेवलेले होते, परंतु आता त्याच्या पवित्र जनांना प्रकट झाले आहे, ते हे वचन होय. या रहस्याच्या गौरवाची संपत्ती परराष्ट्रीयांमध्ये काय आहे हे आपल्या पवित्र जनांना कळविणे देवाला बरे वाटले. गौरवाची आशा असा जो ख्रिस्त तुम्हामध्ये आहे, तो हे रहस्य आहे. आमेन. Praise the Lord. Praise the Lord. Now, this is a mystery that was hidden for ages and generation. That how can such a big God, just imagine, out of his mouth came the sun and the stars, and they are stars that is multiple times bigger than the sun. Yes. Okay, and all this has come out from his mouth, and such a big God is in me, and he has become one with me in one spirit. Amen. आमेन. आणि हे जे रहस्य आहे ते युगायुगासाठी गुप्त ठेवलं गेलं होतं, परंतु आपण कल्पना करूया की ज्या प्रभूने त्याचं मुख उघडून शब्द बोलला आणि अवाढव्य विश्व निर्माण केलं, चंद्र सूर्य तारे ग्रह, मग तो प्रभू आपल्यासाठी येतो, आपल्या मध्ये येतो आणि तो आपल्याशी एकरूप होतो, हे आपलं केवढं मोठं भाग्य आहे. आमेन. Praise the Lord. Praise Praise the the Lord. Thank you, Jesus. And that's what this is. This is the mystery that has been hidden ages from generation, but now is made manifest to his saints, to whom God would make known what is the riches of the glory of his mystery among the Gentiles. Now, the word glory, what is the meaning of the word glory? इकडे एक शब्द आहे, या रहस्याच्या गौरवाची संपत्ती. मग गौरव ह्या शब्दाचा अर्थ काय आहे? Glory means the promise being manifested, गौरव म्हणजे where you can see it, the invisible power of God being manifested. अच्छा, गौरव म्हणजे परमेश्वराचं जे अदृश्य सामर्थ्य आहे ते प्रकट होणे. या And the glory of this mystery among the Gentiles. See, this mystery is revealed not just among the Jews, but among the Gentiles. And what is that? That is which Christ. is Christ
in you. Amen. आणि हे जे गौरवाचे जे रहस्य आहे ते आपल्यासाठी प्रकट केलं गेलेलं आहे. जे ज्यू लोकांपासून देखील त्यांना प्रकट केलं, परंतु ते परराष्ट्रीयांना पण प्रकट केलं. म्हणजे काय आहे, ते वचन जे आहे ते ख्रिस्ताद्वारे आपल्याला समजावलं गेलं आहे, आपल्यासाठी उघड केलं गेलं आहे. Praise the Lord. Praise Praise the the Lord. Thank you, Jesus. Thank you, And Jesus. where are we seeing the power to come from heaven? Holy Spirit, come, pour out your spirit, touch me. And some people also say, I want double portion, I want more anointing, I want more infilling. But what the scripture says, the mystery is Christ, Is the in Creator Himself has become one in you. Amen. येस. आणि काही लोक म्हणतात की मला पवित्र आत्मा ये, मला भरून टाक, मला दुप्पट अभिषेक दे. परंतु हे सगळं काही बोलायची गरज नाही. प्रभू येशू ख्रिस्त जो स्वतः आपल्यामध्ये अगोदरच हजर आहे. Amen. But we know that there is a physical realm, the physical world, and the spiritual world, the spiritual realm. आणि आपल्या सगळ्यांना माहित आहे की आध्यात्मिक जग आहे, त्याप्रमाणेच एक जागतिक दृश्य डोळ्यांना दिसणारं एक जग आहे. We saw that we are spirit being. God is a spirit. We are spirit. The demons are spirit. Angels are spirit, and we are spirit being. But we live in a physical body, and we live in the physical world. येस. आणि आपल्याला सगळ्यांना माहित आहे की जसा देव आत्मा आहे, देवदूत आत्मे आहेत, सैतान आत्मा आहे, आपण सगळेजण आहोत, आपण सर्व आत्मे आहोत आणि आपण सर्व ह्या जगामध्ये राहतो. आपल्याला एक शरीर आहे आणि ह्या शरीराद्वारे आपण ह्या जगामध्येच राहत असतो. But because of sin, man's spirit got disconnected from God's spirit, and man became so dominated by the senses that now we have come to a state that we can't even recognize, or we can't even see and hear things. The spiritual world, which is the real world, instead of we getting connected to the spiritual world, we are being governed completely by the physical. आणि आपल्याला माहिती आहे की मनुष्य आणि देव म्हणजे आपण आणि परमेश्वर फक्त आत्म्याने जोडलेलो आहोत. आत्मा आपला एक जीव एक देहाने जोडलेला आहे. परंतु ज्या क्षणी आपण पाप केलं त्या क्षणी हा आत्मा जो आहे तो निष्क्रिय झाला आणि त्यामुळे आपण आज जे आपण जगत आहोत ते पूर्णपणे आपली 5 इंद्रिय आहेत, डोळे, नाक, हात, कान, त्वचा, त्याच्याद्वारे जगत असतो. आणि आपलं सगळं जग जे आपण जे जगत असतो ते सगळं या 5 इंद्रियांच्या द्वारे हे सगळं नियंत्रित केलं जातं. Praise the Lord. 1 minute. Papa is asking for the ID number. Okay. Praise the Lord. Hallelujah. Thank you, Jesus. Thank you. Now, when I take the Bible and when I start seeing into the scripture, now I realize that I am not created to be governed by my physical sense, but I am supposed to be governed by my spiritual sense. And this spiritual sense gets activated only when I spend time with the Word of God. आणि जेव्हा मी वचनाचा अभ्यास करायला सुरुवात करतो तेव्हा मला समजतं की माझं जीवन जे आहे हे ह्या सगळ्या जागतिक सेन्सेस 5 इंद्रियांनी चालवलं जात नाही, तर माझं संपूर्ण जीवन जे आहे ते आध्यात्मिक इंद्रियांद्वारे, आध्यात्मिक जाणीवांद्वारे चालवलं जातं. आणि हे मला कधी समजतं, मी जास्तीत जास्त जेव्हा देवाच्या वचनासाठी वेळ माझा घालवते त्यावेळेस मला ही जाणीव होते. Praise the Lord. Praise the Lord. In Luke, any doubt? No. Praise God. Okay. In Luke chapter 16, we see about the rich man and the poor man, the rich man Lazarus and the poor man. आणि लोक अध्याय 16 मध्ये आपण बघतो की तो गरीब माणूस आणि लाजरच्या दाखल्याबद्दल. Verse 19th onwards. Okay, I'll read it. Yeah. There was a rich man. Okay, I'm not reading because Papa is coming now. I'll just give a gist. In this parable, we see that the rich man and the poor man, they both die, correct? Yeah. So Yeah. when they die, where is the body going?
Want to help Almost body. going to the dust. Dust. Going into the grave, correct? Grave, yeah. Now, when this rich man and the poor man died, now the rich man is telling to Abraham, send him because I'm thirsty. या आणि ज्या वेळेला आपण बघतो की तो गरीब माणूस मरतो आणि तो अब्राहमाच्या उराजवळ त्याचा आत्मा जातो आणि श्रीमंत माणसाचा आत्मा मात्र नरकात जातो आणि त्यावेळेला Okay, I'll read 23rd verse. In Hades, when he was in torment, he looked up and saw Abraham far away with Lazarus by his side. So he called him, Father Abraham, have pity on me and send Lazarus. Sorry, Lazarus was the poor man, the rich man, and send Lazarus to dip the tip of his finger in water and cool my tongue, because I am in agony in the fire. But Abraham replied, Son, remember. What is he saying? remember Now, where is his brain? with him. Where is his brain? He is with him. In the? Sister Sylvia, I can't hear you. Brain in the sense Brain. The human physical brain. grave. Michelle wants to answer. Give. She's telling in grave. So where is you tell me, where is the brain? She understood. Yeah, she's telling in grave. You tell me, where is the brain? Yeah. The brain will be in him, no, because it is a physical organ, and the mind will be with him. Correct. So now, is he telling him, remember? Yeah. So the remember part, thinking part, is in the brain or in the mind? In the brain or in the mind? Mind. But usually we think it is the brain that is controlling us. Yeah. Correct? But the scripture is showing us very clearly that the soul part is where we remember, we think, even he felt thirsty, even that feeling was in, where is the feeling? It's in the soul. Because now he's dead, he doesn't have a physical body. As your daughter correctly said, the brain is a physical organ, but the mind is the spiritual organ. ओके. आणि आपण जोसून आपल्याला महत्वाचा पॉइंट सांगताय की ज्या वेळेला इकडे तो अब्राहम ह्याला सांगतो, श्रीमंत माणूस अब्राहमाला सांगतो की मी इकडे नरकामध्ये क्लेश भोगत आहे, तर आपल्या बोटाचे टोक पाण्यात बुडवून त्याने माझी जीभ थंड करावी म्हणून सांग. तर अब्राहम त्याला म्हणतो, मुला तू लक्षात ठेव. आता लक्षात ठेव हा जो भाग आहे, तर आपल्याला वाटेल, मग सिस्टर जोशी म्हणतात की त्या माणसाचा, श्रीमंत माणसाचा मेंदू कुठे आहे? तर मिशेल म्हणते की तो मेंदू जो आहे, म्हणजे मेंदू ऍक्च्युली ऑर्गन हा खाली जमिनीमध्ये आहे, म्हणजे ग्रेव मध्ये आहे, खाच्यामध्ये. परंतु त्याचं मन जे आहे ते त्याच्या सोबत आहे. श्रीमंत तो मेला आहे आणि तो नरकात आहे आता. म्हणजे आपण इकडे काय समजतो की आपली स्मरणशक्ती किंवा लक्षात ठेवण्याचा जो भाग आहे तो आपल्याला वाटतं की मेंदू मध्ये आहे, पण ऍक्च्युली तो माइंड मध्ये आहे, म्हणजे सोल मध्ये आहे. सो सोल मध्ये अजून काय आहे? सोल मध्ये फिलिंग्स आहेत, आपल्या सगळ्या भावना आहेत. येस सिस्टर, कंटिन्यू. Okay, yeah, Papa has come. Papa. Brother Jude, make him co-host. Brother Jude. Sister Sylvia. Yeah. What happened? No, I'm just telling her that some people are unmuted, but it's better because some are making a very noise, like they distract. Suddenly the voice, yeah. So they can't. So I get distracted immediately. Yeah. By translating, yeah. Okay. It's a notification, I think. It's a notification. Brother Jude, can. He's not accepting the unmute also. Okay.
Okay. By the time he'll come, by the time I'll continue with that. 2 minutes will be So, 2 minutes. yeah. So now we saw that the Bible very clearly says that the soul is a spiritual organ, the mind is the spiritual organ, and the mind is the part that actually makes the decision that controls the body. या आणि बायबल स्पष्टपणे म्हणते की आपला जीव किंवा आपलं मन जे आहे ते एक आध्यात्मिक असा भाग आहे आणि तोच असा ऑर्गन आहे किंवा इंद्रिय आहे जे आपल्या जीवनामध्ये निर्णय घेत असते. Usually, we think it is the brain that controls our body, correct? Yeah. Our mind. आणि ऍक्च्युली आपल्याला काय वाटतं, कधी कधी बहुतेक वेळा आपल्याला असं वाटतं की आपला मेंदू जो आहे तो आपली सगळी कंट्रोल डिसिजन्स घेतो, निर्णय घेतो आणि आपली शरीर जे आहे ते पूर्ण नियंत्रित करतो असं आपल्याला वाटतं. When a person has some kind of depression or some psychotic or neurotic problem, and the person goes to the doctor, there might be a chemical imbalance in the body, in the brain, especially in the brain. आणि कधी कधी एखाद्या माणसाला सायकोलॉजिकल म्हणजे मानसशास्त्रीय प्रॉब्लेम असतो, कधी कधी नर्वस सिस्टम न्यूरोलॉजिकल प्रॉब्लेम असतो. मग आपल्याला असं वाटतं की पण काही गोष्टी ज्या आहेत त्या नक्कीच त्या मेंदूशी जोडलेल्या आहेत तिकडे शरीरामध्ये. Now the doctor might try to give some medicines to balance the imbalanced chemical in the body. आणि डॉक्टर आपल्याला औषध देतात जेणेकरून आपल्या बॉडीमध्ये जो रासायनिक किंवा जो वेगळा इम्बॅलन्स असंतुलन झालेला आहे ते संतुलित करण्यासाठी, ते बॅलन्स करण्यासाठी आपल्याला औषध दिलं जातं. But the actual problem is not in the chemical imbalance, but the actual problem is when the mind is, when the mind is giving, damaging the brain. For example, God did not create my brain to receive unforgiveness, bitterness. But when my mind is having that unforgiveness, bitterness, now my brain is injuring my mind is injuring, causing that injury to my brain. आणि आपण इकडे समजून घेऊया की काही वेळेला इम्बॅलन्स जो आहे तो बॅलन्स केला जातो, संतुलित केला जातो, परंतु काय असतं की आपल्या जे मन आहे ते कधी कधी आपल्या मेंदूला देखील त्रास देऊ शकते, त्याला इजा पोहोचू शकते. उदाहरण घेऊया, जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीला क्षमा करत नाही, आपल्या मनामध्ये आपण त्या गोष्टी धरून ठेवतो, आपण क्षमा करत नाही आणि त्यामुळे त्याचा परिणाम, मन जे क्षमा करत नाही त्यामुळे इनडायरेक्टली त्याचा परिणाम जो आहे तो आपल्या मेंदूवर होत असतो आणि मन हे मेंदूला इजा करत असते, त्याला इजा पोहोचवत असते. And even in the field of psychology and other, we see in psychiatrist or the psychologist, whoever it is, they try to change a person's thinking because they can see that the mind is what is affecting the body. आणि जे मोठे मोठे मानसशास्त्रज्ञ आहेत ते काय करतात, ते ज्या वेळेला आपल्याला थेरपी देतात, आपल्याला उपचार करतात, त्यावेळेला ते मन बदलण्याचा प्रयत्न करतात, आपला विचार बदलण्याचा प्रयत्न करतात, कारण मन बदललं की आपोआप शरीरावर त्याचा परिणाम होतो हे त्यांना माहित असते. But the good news for us is we have a spirit, and our spirit, and just like how we saw in the scripture, our spirit and God's spirit has become one. And now I can completely depend on the Spirit of God and take instructions from the Spirit of God. How? By looking into the mirror, because the mirror, the Word of God, is the reflection of the Spirit. And now I can overcome that depression, that sickness, that fear, that anxiety. How? Not by my own power, but the Spirit of God. Through the help of the Spirit of God, I can overcome. Hallelujah. आणि आपण पाहिलं की आपल्यासाठी चांगली बातमी काय आहे, तर प्रभूचा आत्मा आणि आपला आत्मा जो आहे तो पूर्णपणे एकमेकांशी जोडलेला आहे. त्यामुळे ज्या वेळेला आपण देवाच्या आत्म्याशी जोडलेलो राहतो, त्याच्याकडून आपण सूचना घेतो, आपण देवाच्या शब्दामध्ये पाहतो आणि देवाचा शब्द काय आहे तर आपल्या आत्म्याचं ते प्रतिबिंब आहे. आणि म्हणून ज्या वेळेला आपण देवाच्या वचनावर जोडले जातो, देवाच्या आत्म्याशी जोडले जातो, त्यावेळेला आपला आत्मा जो आहे तो पण एकदम हेल्दी होऊन जातो, त्याच्यामध्ये कुठलाही प्रॉब्लेम राहत नाही. So how are we designed? We are designed to be, our spirit is supposed to give instruction to our soul, and our soul is supposed to take instruction from the spirit and make decision. But because of the fallen nature,
we started to allow our senses to dominate us. But now, because I'm born again, now I should renew my mind so that I don't allow my senses to dominate me. But now I get instructions from the Word of God and allow the Spirit of God to control my life. आणि आपण आता पाहिलं की सुरुवातीपासून आपण बघितलं तर आपण आत्मा जो आहे आपल्यामध्ये, हा आत्मा आपल्या जीवाकडून सूचना घ्यायला पाहिजेत. आत्म्याने जीवाला सूचना द्यायला पाहिजेत. आणि जेव्हा जीव त्याच्याकडून सूचना घेतो, आपलं मन आत्म्याकडून सूचना घेते, त्यावेळेलाच आपण काय करतो तर आपण आपल्या पंचेंद्रियांनी जगाला जगत नाही, तर आपण काय करतो, देवाच्या शब्दाप्रमाणे आणि देवाच्या वचनाप्रमाणे जगायला सुरुवात करतो. अशा वेळेला काय होतं, आपले सेन्सेस, आपली जी 5 इंद्रिय आहेत ते आपल्या जीवनाचा ताबा घेत नाहीत, तर देवाचं वचन जे आपल्या आत्म्यामध्ये आहे ते आपल्या जीवनाचा ताबा घ्यायला सुरुवात करतं आणि आपलं मनाचं नवीकरण करत राहतं. या Yes, Papa. Praise God. Thank you very much. Praise God. Thank you, Papa. I was in Gujarat. I just finished the class and I've come here. Yeah, I was thinking you're coming in 10 minutes. It's okay. Praise God. So for them, it was a taste of how the Word of God can touch people. For me, it is like this. If they can get the taste of it and then they get hooked up on the YouTube, more and more people are beginning to understand the truth, and the truth is setting them free. They don't need me anymore. They need only the knowledge of the truth. Praise God. Amen. So, with what Jocelyn was saying, that everything you know is inside of you, by using the mirror, the reflection of whatever God's word says is inside you. आणि जर आपण पाहिलं, जोस्टिन आपल्याला सांगितलं त्याप्रमाणे की जे काही आपल्याला सूचना दिल्या गेल्या आहेत प्रभूच्या आत्म्याकडून, त्या सर्व सूचना, इन्स्ट्रक्शन ज्या आहेत त्या आपल्यामध्ये आहेत, आपल्या आत्म्यामध्ये त्या दिल्या गेल्या आहेत. So your spirit totally changed when you got born again. आणि जेव्हा आपण नव्याने जन्माला येतो त्यावेळेला आपला आत्मा जो आहे तो पूर्णपणे नवीन होत जातो, बदलून जातो. You and I have made Jesus Christ our Lord, and our spirit underwent an instant and complete transformation. तुम्ही आणि मी त्यावेळेला प्रभू येशूला आपला प्रभू बनवतो आणि आपला आत्मा जो आहे तो एका पूर्ण आणि पूर्णपणे नवीन बदलातून जात असतो. So even though our spirit got changed, but remember, the body and the soul both are not changed. So out of the total, only 1/3 has got changed. आणि जेव्हा आपला आत्मा बदलतो, जेव्हा आपण नव्याने जन्माला येतो, आत्मा पूर्णपणे नवीन होतो, परंतु आपलं शरीर आणि आपला जीव मात्र तसेच असतात. ते तसे, त्यामध्ये बदल होत नाही. म्हणजे आपण काय बघतो, 3 गोष्टीपैकी एकच गोष्ट बदलते, ती म्हणजे आत्मा, आणि 1/3 भाग बदलला जातो, बाकीचं तसंच राहते. So when people don't understand that the change that took place in their spirit, then they are trying to work out their way how to get their prayers answered, and by using their senses or their soul or their body. And when that happens, they are operating in some other system. It does not work and it ends up with disappointment. आणि त्यांना, काही लोकांना समजत नाही की फक्त आत्मा नवीन झालेला असतो, मात्र शरीर आणि जीव तसंच राहिलेलं असतं. मग ते काय करतात तर ते नवीन पद्धत शोधण्याचा प्रयत्न करतात, किंवा त्यांना कळत नाही की त्यांच्या प्रार्थनांना उत्तर का मिळत नाही, आणि मग ते हळूहळू निराशेकडे सरकतात, ते निराश होत जातात. So when a person says, I'm a new creation, he thinks that he is new in his spirit, in his soul, in his body, which is wrong. He is new only in his spirit. So the change that has taken place is only in the spirit. The change has not taken place in the soul or in the body. Now the person is thinking Jesus was going to change everything, but now he is not changing anything in my life. आणि मग ज्या वेळेला एखादी व्यक्ती नव्याने जन्मते तेव्हा आपण सांगितल्याप्रमाणे फक्त आत्मा बदलतो, शरीर आणि जीव बदलत नाही.
मग तिला असं वाटतं की प्रभू येशूने सांगितलं होतं की मी सगळं काही नवीन करीन, पण माझ्या शरीरामध्ये तर मला काहीच नवीन दिसत नाही. So when I don't see any change, unbelief takes over my life, and now I begin to question if things were supposed to become new and things are still the same, I'm still the same. Am I really born again? Am I really a new creation? Because I see everything is the same. आणि मग तिच्यामध्ये जेव्हा ह्या गोष्टी शरीर आणि जीव तसाच असतो, शरीरात नवीन काहीच दिसत नाही, मग तिला हळूहळू तिच्या मनामध्ये संशय तयार होतो, संशयामुळे अविश्वास येतो आणि मग तिला वाटतं की खरोखरच मी नव्याने जन्मलो आहे का, मग माझं शरीर कसं बदललं नाही. तिला कळत नाही की तिचा आत्मा बदललेला असतो. And therefore, some of them begin to doubt whether they are really saved, and because of which they are not able to keep their salvation. They lose their faith. Instead of experiencing the joy in their life, they go into depression and utter depression because they say nothing has ever changed. आणि मग त्यांना काही लोक त्यामुळे संशयामध्ये अडकतात आणि त्यांना समजत नाही की आता माझं तारण मी कसं टिकवून ठेवू, आणि मग त्यांचा विश्वास ते हळूहळू गमावायला सुरुवात करतात आणि निराशेमध्ये ते पडून जातात. What people don't realize is that their spirit has changed completely, and now they are in the process of changing. But this change is not from God. This change is from themselves, that they have to renew their mind. They have to labor to change their thinking, make the correction on the word of God. Now the physical will begin to change will begin to take place in that person's life. आणि मग त्यांना समजत नाही की हा प्रक्रिया जी आहे, आत्मा बदललेला आहे, मात्र शरीर बदलण्यासाठी त्यांना आता एका प्रक्रियेमधून जावं लागणार आहे. ती प्रक्रिया म्हणजे त्यांच्या मनाचं नवीकरण त्यांना करावं लागेल, त्यांना त्यांची विचार करण्याची पद्धत बदलावी लागेल आणि नंतरच त्यांच्या शरीरामध्ये बदल त्यांना दिसणार आहे. So everything that I will ever need in my Christian life is already present in the spirit. The greatest power in the universe, agape love, is present in the spirit. Now all that I need to do is to understand that this born again spirit is perfect, is complete, and shall ever be throughout all eternity in the same state, because my spirit has been changed by the Spirit of God. आणि मग त्या लोकांना समजलं पाहिजे की आता माझा जो आत्मा आहे तो देवाने बदललेला आहे, त्यामुळे मला आता पुढे जे काय करायचं आहे ते म्हणजे अगापेलो म्हणजे बिनशर्त प्रेमाने मला पुढे कार्यकृती करायची आहे, माझं मनाचं नवीकरण करायचं आहे, जेणेकरून माझ्या शरीरामध्ये देखील मला बदल दिसून येईल. So now my Christian life is no longer what I can get from God. My Christian life is how quick I am to change my thinking, renew my mind, and keep on releasing the words of faith, believing in the heart, confessing with my mouth. And the more and more I renew my mind, the more and more I believe God's word. My soul has now begun to agree with all that God's word speaks about, which is already deposited in my spirit, even though my senses cannot see what is deposited in my spirit. आणि माझ्या पंचेंद्रियांना जरी दिसत नसलं की माझ्या आत्म्यामध्ये काय ठेवलेलं आहे प्रभूने, तिकडे देवाचं वचन आहे, ते आता मला तोंड उघडून बोलायचं आहे, माझ्या मन मला बदलायचं आहे, आणि जेव्हा मी जसं कन्फेस करत जाणार त्याप्रमाणेच माझ्या जीवनामध्ये मला मॅनिफेस्टेशन, माझं प्रकटीकरण दिसून येणार. म्हणून आपल्याला काय करायचं तर तोंड उघडून ते वचन मोठ्याने बोलायचं आहे आणि आपल्या मनाचं नवीकरण करायचं आहे. So when my soul comes into alignment with what it sees in God's spiritual word, which is a mirror, then it begins to understand that all those things that I need are already in the spirit. All that I need to do is release what I find in the spirit using the spiritual mirror. I need to release by renewing my mind and my body. आणि सगळं काही जे माझ्या आत्म्यामध्ये मी डिपॉझिट करून ठेवलेलं आहे देवाने,
ते आपल्याला फक्त आता काय करायचं, आपल्या जीवाला त्याच्याशी सहमत व्हायचं आहे, अग्रीमेंट मध्ये यायचं आहे आणि आपल्या तोंडातून जेव्हा आपण ते रिलीज करतो, आपण ते बोलणार, त्याच वेळेला आपल्या मनाचं पुन्हा एकदा नवीन होणार आहे. Your spirit and soul should agree. आणि तुमचा आत्मा आणि तुमचा जीव काल शिकल्याप्रमाणे दोन्ही सहमत झाले पाहिजे. Then when you agree, you begin to experience the life of God, that God, Jesus came to give in abundance. आणि ज्या वेळेला ते दोन्ही सहमत होतील त्याच वेळेला आपण देवाच्या जीवनाचा अनुभव घेऊ शकतो, जे जीवन आपल्याला प्रभू येशूने विपुलपणे दिलेलं आहे. Hallelujah. So a born again spirit is always for God. Let me say that again. A born again spirit is always for God, because it has already been completely changed in the Lord's likeness and image. आणि म्हणून आपलं जे नवीन जन्मलेला जो आत्मा आहे तो देवासाठी आहे, प्रभूसाठी आहे, कारण तो त्या देवाच्या सदृश आणि देवाच्या प्रतिरूपाप्रमाणे बनवला गेला आहे. So when my soul agrees with my spirit, these two parts of my being becomes one. आणि ज्या वेळेला माझा जीव आणि माझा आत्मा एकमेकांशी सहमत होतात त्यावेळेला these two parts become one. Yeah, the spirit and the soul, they both get united and they become one. ते दोन्ही जे वेगवेगळे आहेत, आत्मा आणि जीव, ते दोन्ही एकत्र होतात आणि एक जीव असे बनतात. So they become one by the renewing of the mind through the word of God. आणि ते एक कसे होतात, तर देवाच्या वचनाद्वारे जेव्हा माझ्या मनाचं मी नवीकरण करते त्याद्वारेच ते एक होऊ शकतात. So when the spirit and the soul, they agree with one another and they become one, now the body begins to experience the fullness of life. The body experiences victory, the body experiences power, and all this thing which was stored in the spirit begins to manifest in our life. आणि ज्या वेळेला आत्मा आणि जीव एकरूप होतात, एक होतात, त्याच वेळेला माझं जे शरीर आहे ते फुलनेस ऑफ जॉय म्हणजे आनंद, ते विजय आणि प्रार्थना, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या माझ्या शरीराद्वारे मला दिसू शकतात. माझे शरीर त्या गोष्टींचा अनुभव घेऊ शकते. So remember, the power to heal you, the power to raise you from the dead, the power to do impossible things possible is already in your spirit, even though the person is physically in the physical realm. But now, when the person's soul agrees with the body, but disagrees with the spirit, now that creates a block in the natural realm, because the spirit and the soul are not in agreement, the body and the soul are in agreement. आणि ज्या वेळेला एखाद्या व्यक्तीचा जीव जो आहे तो आत्म्याशी सहमत होण्याशी नाकारतो आणि शरीराशी सहमत होतो, बॉडी बरोबर ऍग्री होतो, त्यावेळेला काय होतं, ते जे आध्यात्मिक जग आहे, रेम आहे, त्या क्षेत्रामध्ये एक अडथळा निर्माण केला जातो, अडथळा निर्माण होतो. And praise God, and the person is not able to experience the victory, because now the soul is not in friendship with the spirit, the soul is in friendship with the body. आणि त्या व्यक्तीला कधीच विजय जीवनाचा अनुभव येत नाही, कारण मी सांगितल्याप्रमाणे तिचा जो जीव आहे तो आत्म्याशी सहमत होत नाही, तर तो शरीराशी सहमत होतो. So the real supernatural power flows from a person when his spirit in the physical realm stops the soul which was in disagreement, brings the soul back into agreement by renewing of the mind. Now that renewing of the mind brings great manifestation in not only in that person's life, but also in the environment around that person's life. Yes. आणि आपण पाहतो की ज्या वेळेला आत्मा आहे तो त्या जागतिक म्हणजे फिजिकल रेम मध्ये प्रत्यक्ष जगामध्ये जो आहे तो आत्मा जो आहे तो जीवाला परत एकदा घेऊन येतो, म्हणजे देवाच्या वचनाद्वारे आत्मा आणि जीव परत एकत्र येतात, एकत्र एक संघ होतात. त्यावेळेला
कसे होतात ते मनाचं नवीकरण करून त्याच वेळेला त्या व्यक्तीला विजयी जीवनाचा अनुभव येत असतो. Yes, brother. Praise God. Praise God. Thank you, Jesus. Thank you, Jesus. And this is the battle for all of us. Am I going to live my life based on see, taste, hear, smell, feel, instead of what you perceive in the word? Which one are you going to choose? मग हेच आपलं युद्ध आहे की आपण जे आपलं जीवन आहे ते आपण काय पाहतो, काय ऐकतो, काय चव घेतो, काय स्पर्श करतो, काय दिसतं आपल्याला, ह्या सगळ्या गोष्टींवर आपण आपलं जीवन आधारित ठेवणार आहोत का? And this is the challenge that in the natural realm, who is dominating my body? Is it the spirit? Is it the soul? आणि म्हणून ह्या नैसर्गिक जगामध्ये एक मोठं युद्ध असं आहे की माझ्या शरीरावर कोण राज्य सत्ता चालवते, माझा आत्मा की माझा जीव? Praise God. Praise God. So, like yesterday, Jocelyn put the pipe with the tap on, and surely she must have explained to you all that through the diagram. त्याला आपल्याला सिस्टर जोशीने दाखवलं की तो टॅप होता, त्याच्यामध्ये स्पिरिट, सोल आणि बॉडी आपल्याला तिने बरोबर आकृती दाखवली की पहिल्यांदा आत्मा, जीव आणि शरीर, आणि मग तो कसा काम करतो ते आपल्याला काल तिने समजावून सांगितलेलं आहे. And when you understand that, your journey is how quickly can I keep the valve open and keep it open in spite of all the situations going around. My agreement to the word of God still remains the same. आणि जर आपलं सगळं सिक्रेट कशामध्ये आहे तर जसं आपण तो स्पिरिट आणि सोलच्या मध्ये जो एक वाल्व होता आणि तो जितका आपण मोकळा ठेवू त्यावेळेला तुमचा स्पिरिट आणि सोल जितके एकमेकांशी सहमत होतील त्यावेळेला आपलं जीवन जे आहे ते अजून आध्यात्मिक दृष्ट्या वाढत जाते, विजयी होत जाते. Hallelujah. Hallelujah. I think my picture got frozen. Yeah. So what was I speaking last? That tap, brother. The picture. It's your spirit and soul. So you have explained the picture, right? Yeah. Praise God. Praise God. Praise God. So how does a person get victory? मग एखाद्या व्यक्ती विजयी कशी होते? Again, how does a person get victory? विजय कसा मिळतो एखाद्या व्यक्तीला? So when a person does not have the working knowledge of spirit, soul, and body, now the person is going to be dominated by what he can see, taste, hear, smell, and feel, instead of being dominated by God's word. आणि एखाद्या व्यक्तीला जेव्हा तिच्याकडे वर्किंग नॉलेज असते की स्पिरिट, सोल आणि बॉडी कशा प्रकारे कार्य करते, पण त्याही पेक्षा जेव्हा तिला समजतं की तिचं शरीर जे आहे ते 5 इंद्रियांनी नाही तर देवाच्या शब्दाद्वारे कार्य करते, त्यावेळेला ती व्यक्ती विजयी जीवन जगते. Now what happens is, a person who is living by that is saying, unless I see, I do not choose to believe. आणि मग जी एखादी व्यक्ती अशा प्रकारचं जीवन जगते ती म्हणते की जोपर्यंत माझ्या डोळ्यांना दिसत नाही तोपर्यंत मी विश्वास ठेवण्याचं निवडणार नाही. And that is why many people, even though they don't understand, and when they don't understand, they find it difficult to believe, because their whole life is governed by what they can see and understand. म्हणून ज्या वेळेला एखाद्या व्यक्तींना एखादी गोष्ट समजत नाही त्यावेळेला ते विश्वास ठेवत नाही, कारण त्यांचं पूर्ण जीवन जे आहे ते त्यांना जे समजतं त्यावर विश्वास ठेवण्यामध्येच गेलेलं असतं. Praise God. Praise God. So from now on, please do not search for natural emotions and physical and mental realms, but believe and choose for things that are pleasing in the sight of God. म्हणून आतापासून तुम्ही सुद्धा जे नैसर्गिक डोळ्यांना दिसतं ते शारीरिक आणि भावनिक अशा गोष्टींच्या मागे धावू नका,
तर देवाच्या वचनावर विश्वास ठेवून त्याप्रमाणे कृती करण्याची निवड करा. आमेन. Amen. So let us take an example from the Bible so that it will make absolutely easy to understand. आपण बायबल मधील एक उदाहरण घेऊया ज्यामुळे समजण्यासाठी आपल्याला सोपं जाईल. So in the gospel of in the book of Acts, the anointing came on 120. आणि ज्या वेळेला आपण प्रेषणाची कृत्ये अध्याय 2 मध्ये बघतो की ज्या वेळेला त्या 120 जणांवर अभिषेक आला, But even though the person has come to the Lord, he doesn't understand the difference between spirit, soul, and body. जरी एखादी व्यक्ती प्रभूकडे आली, प्रभू मध्ये आली, तरी पण तिला जीव, आत्मा आणि शरीर यामधील फरक समजत नाही. So the person has not yet understood that the old things have passed away and behold, all things have become new. आणि एखाद्या व्यक्तीला समजत नाही की पहा जुने ते होऊन गेले आहे, सर्व नवीन झाले आहे, त्याला समजत नाही. Things have become new in their spirit. कारण ह्या ज्या सगळ्या नवीन गोष्टी झाल्या आहेत त्या त्याच्या आत्म्यामध्ये झाल्या आहेत. Hallelujah. आणि Hallelujah. So when you become new in your spirit, that very moment you are born again. म्हणून ज्या दिवशी तुम्ही तुमच्या आत्म्यामध्ये नवीन होता त्याच दिवशी तुम्ही पुन्हा एकदा नव्याने जन्मता. Everything that you will ever need in your life is already provided and it is inside of you. For you have become born again. Now the person is believing in spiritual things, and as he's believing through the spiritual things, he is experiencing the power of God in action. म्हणून लक्षात ठेवा की आपल्याला ज्या काही गोष्टींची गरज आहे त्या सर्व आपल्याला तिकडे दिलेल्या आहेत आपल्या आत्म्यामध्ये. म्हणून त्या व्यक्तीने he should believing in the spirit. परंतु त्या आत्म्यामध्ये विश्वास ठेवून त्याला त्या सर्व गोष्टी प्राप्त करून घ्यायच्या आहेत. Hallelujah. Hallelujah. Anything and everything that he will ever need in a Christian life is already inside of him. Just he needs to do is renew his mind and release it. आणि जे काही तुम्हाला चांगलं ख्रिस्ती जीवन जगण्यासाठी आवश्यक आहे, गरजेचं आहे, ते सर्व त्या आत्म्यामध्ये आहे. फक्त आपल्याला ते मनाचं नवीकरण करायचं आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला रिलीज करायच्या आहेत. Now remember again, all or everything that I will ever need in my Christian life is already there. म्हणून माझ्या ख्रिस्ती जीवनासाठी ज्या काही गोष्टी मला आवश्यक आहेत त्या सर्व गोष्टी तिकडे दिलेल्या आहेत. So a person is now renewing his mind, agreeing to the truth and releasing the truth by faith, and now that person is prospering at a high speed. आणि ती व्यक्ती मात्र तिच्या मनाचं नवीकरण करते आणि ते सत्य जे आहे त्याच्याशी सहमत होते आणि मग ती एक चांगलं भरभराटीचं जीवन ती जगत असते. Praise God. Praise The truth will set me free. सत्य मला बंधमुक्त करेल. So you can have the experience of God. म्हणून तुम्ही देवाचा अनुभव घेऊ शकता, घेतला असेल. There can be your life of emotions, listening to the word of God. आणि तुम्ही भावना अशा अवस्थेमध्ये देवाचं वचन ऐकत असाल. And you begin to wonder, this power which is in me, how am I going to use it in my everyday life? आणि मग तुम्ही कदाचित आता विचार करत असतील की जो सामर्थ्य माझ्या मध्ये आहे आत्म्यामध्ये ते मला दररोजच्या जीवनामध्ये कशा प्रकारे मी वापरेल. So there is a moment of encouragement, there is a moment of discouragement. When you believe in the word and you get the mind also believe the word, everything is in encouragement. The same situation, but the mind and the spirit are both not willing to be encouraged but discouraged. Now everything gets locked up and no power of God is flowing. आणि जेव्हा आपण देवाचा शब्द घेतो आणि तो स्वीकारतो त्यावेळेला आपल्या जीवनामध्ये एन्करेजमेंट, प्रोत्साहन दिसून येते. परंतु जेव्हा आपलं माइंड जे आहे ते देवाचं वचन स्वीकारत नाही, दुर्लक्ष करते,
त्यावेळेला आपलं जीवन जे आहे ते निरुत्साही होत जातं. So, because of the wrong thinking, I go through a wrong destination of discouragement, of torment, because I fail to believe in what the Word of God says. म्हणून जेव्हा आपण चुकीचे विचार घेतो डोक्यामध्ये त्यावेळेला आपण चुकीच्या गोष्टीपर्यंत ध्येयापर्यंत पोहोचतो, कारण आपण देवाच्या वचनाप्रमाणे त्यावेळेला चालत नाही. So, our Christian life is no longer what I can receive from God. म्हणून ख्रिस्ती जीवन जे आहे ते ह्याबद्दल नाही की मी प्रभूकडून मला काय मिळणार आहे. So, most of the time, people are in what? What I'm going to get from God, or how much can I believe and renew my mind and get onto the mission of being a blessing in my workplace, in my school, in my college, wherever I am. आणि मग खूप वेळेला आपण आपलं लक्ष कशाकडे असतं की मला प्रभूकडून काय मिळणार आहे, की आपण लक्ष देतो की माझ्या मनाचं नवीकरण मी कशा प्रकारे करू शकेल आणि मी दुसऱ्यांसाठी माझ्या शाळेत कामाच्या ठिकाणी कुठेही मी असेल इतरांसाठी मी आशीर्वाद कसा ठरू शकेल ह्याकडे असतं. So, what is my process as a Christian? म्हणून एक ख्रिस्ती व्यक्ती म्हणून जी काय प्रक्रिया आहे, I have to learn to renew my mind, मला शिकलं पाहिजे माझ्या मनाचं नवीकरण and करण्यासाठी. I have to learn to release what I have already received in my spirit by faith. आणि माझ्या आत्म्यामध्ये मी जे विश्वासाने स्वीकारलेलं आहे ते मला हळूहळू मोकळं करायला आणि वापरायला शिकलं पाहिजे. Praise God. प्रेज गॉड. Thank you, Jesus. थँक्यू जीसस. So, this concept of trying to get something, this concept of trying to get something you म्हणून don't yet have, creates a lot of doubt in a person's life. म्हणून ही जी कॉन्सेप्ट आहे, संकल्पना आहे काहीतरी मिळवण्यासाठी, त्या कॉन्सेप्ट संकल्पनेद्वारे माणसाच्या जीवनामध्ये खूप काही वेगवेगळ्या गोष्टी होऊ शकतात. So, we need to take a promise in the word, let's say concerning healing, concerning joy, concerning victory, power, provision, whatever. And since you know that God loves his children and keeps his promise, you start heading towards that by believing God in the words that he said to you. आणि आपण हे सगळे वेगवेगळी वचनं आहेत ती शब्द वचन घेतलं पाहिजे विजया संदर्भात, सामर्थ्य किंवा इतर कोणतीही गोष्ट जी तुम्हाला हवी असेल, आणि आपल्याला माहित आहे की प्रभू त्याच्या वचनाशी विश्वसनीय आहे, प्रामाणिक आहे, म्हणून ते वचन घेऊन आपण आपल्या जीवनामध्ये चाललं पाहिजे. So again and again you hear only one thing: what is in the spirit needs to be practiced and released for others. आणि एकच गोष्ट आपण पुन्हा शिकत आहे की जे काही आपल्या आत्म्यामध्ये आहे ते आपण वापरलं पाहिजे आणि दुसऱ्यांसाठी ते आपण मोकळं केलं पाहिजे. Yes. Thank you, Jesus. Thank you. Hallelujah. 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 So when Peter went to that crippled man and said, "Silver and gold we have none, but what we have we give to you." So was Peter at that time believing in his own strength or believing in the strength of God which is inside him? आणि ज्या वेळेला पेत्र त्या माणसाला म्हणतो की सोने किंवा रुपये आमच्याकडे काही नाही, मात्र तू नाझरेथकर येशूच्या नावाने उठ आणि चालू लाग, त्यावेळेला पेत्र जो आहे त्या स्वतःच्या शक्तीवर विश्वास ठेवतो की प्रभू येशूच्या. So because he believes in Jesus and he takes that decision to continue to believe in Jesus, irrespective of what his senses are saying, he begins to rise higher. म्हणून ज्या वेळेला पेत्र प्रभू येशूवर विश्वास ठेवतो, त्याच्या वचनावर विश्वास ठेवतो, मग त्यावेळेला त्याला काय वाटतं, फिलिंग्स ज्या आहेत, भावना ज्या आहेत त्याकडे तो लक्ष देत नाही, त्यावेळेला तो आध्यात्मिक जगामध्ये उंच उडू लागतो. Praise God. Praise God. Praise the Lord. So when Peter is looking with his natural eyes, this man is born crippled. But when he's looking at his spiritual eyes, he knows that he has the power in him that can heal this person.
म्हणून ज्या वेळेला पेत्र त्या माणसाकडे त्याच्या शारीरिक डोळ्यांनी दृष्टीने बघतो त्यावेळेला समजतं त्याला की हा माणूस पंगू आहे, पण जेव्हा तो आध्यात्मिक दृष्टीने बघतो तेव्हा तो त्याला त्या वचनाद्वारे तिथून त्याचे लाईफ तो बदलून टाकतो आणि त्याला उठवतो तिकडून. In the same way, we can change people's life by our faith. त्याच प्रकारे आपण सुद्धा माणसांचं जीवन आपल्या विश्वासाद्वारे बदलू शकतो. We need to move from by human faith to Bible faith. आणि म्हणून आपल्याला आता मानवी विश्वासाकडून आपल्याला बायबलच्या विश्वासाकडे सरकलं पाहिजे. There are so many who are become homeless. There are so many who do not have the food to eat. या आणि खूप लोक जे आहेत ते होमलेस, ज्यांच्याकडे जे बेघर आहेत आणि त्यांच्याकडे खाण्यासाठी अन्न नाही. So when a person begins to believe that, and the person believes in the promise of God, which is in the spirit form, now the mode of action becomes different. आणि ज्या वेळेला माणूस जो आहे तो स्पिरिट फॉर्म मध्ये आत्म्याकडे सरकायला सुरुवात होते त्यावेळेला त्याचं लाईफ जे आहे ते बदलायला लागतं. So Peter, looking at this man born crippled, grabs his hand and lifts him up. आणि जो पेत्रा आहे तो त्या क्रिपल माणसा पंगू माणसाकडे बघतो, त्याचा हात पकडतो आणि त्याला उठून उभा करतो. And as he's speaking, all those bondages are breaking. आणि जसा तो बोलत असतो त्यावेळेला त्या पंगू माणसाच्या जीवनातील प्रत्येक बंधन जे आहे ते तुटलं जातं. So when he says, in the name of Jesus, rise up and walk, the word that the person believes and receives, through that word, there's healing power coming into that person's body. आणि ज्या वेळेला पेत्र त्या मनुष्याशी बोलत असतो वचन आणि तो मनुष्य पंगू मनुष्य त्याचं वचन स्वीकारत जातो त्यावेळेला जो हिलिंग टच आहे, आरोग्याचा स्पर्श, तो त्याला स्पर्शून जातो त्याच्या शरीराला. And that's when the person experiences the healing touch. आणि त्याच वेळेला त्या माणसाला आरोग्यदायी स्पर्शाचा अनुभव येतो. When Peter says, rise up and walk, Peter pulls him up and he begins to walk. आणि ज्या वेळेला पेत्र त्याला म्हणतो की उठ आणि चालू लाग, त्यावेळेला तो माणूस जो आहे तो त्याला उठून चालू लागतो. Also in our life, when we believe in the Spirit, we can go and heal the sick and set the captives free. त्याप्रमाणे आपण सुद्धा ज्या वेळेला आत्म्यामध्ये विश्वास ठेवतो त्यावेळेला आपण सुद्धा आजारी माणसांना बरे करू शकतो आणि जे बंदिवान आहेत त्यांना आपण मोकळे करू शकतो. This power is there in our spirit, but do we believe it? हा जे सामर्थ्य आहे आपल्या आत्म्यामध्ये आहे, पण आपण विश्वास ठेवतो का? And that becomes a real challenge. आणि तेच आपल्यासाठी एक मोठं आव्हान आहे. Hallelujah. हालेलुया. We believe that. When we believe that, when we believe that, जेव्हा आपण त्यावर विश्वास ठेवतो now we operate in the supernatural. त्यावेळेला आपण दैवी रीतीने कार्य करायला सुरुवात करतो. You also can go and do the same. तुम्ही पण आपण पण जाऊन तेच करू शकतो. Hallelujah. Hallelujah. Praise the Lord. Praise the Lord. So my friend, what do we do? माझ्या मित्रांनो, आपण काय करतो? What do we do? आपण काय करतो? Come on, what do we do? आपण काय करतो? Sylvia, what do we do? We go and preach. Only preach or also show the demonstration? Yes. The power is there, Yes. Yes. It's good. but do we believe? Yes. Yes. Do we believe? Yes. And that's what makes the difference between a person who is believing in the spirit and a person who is believing in the soul. आणि तोच फरक आहे, जी व्यक्ती आत्म्यामध्ये विश्वास ठेवते आणि जी व्यक्ती जीवामध्ये विश्वास ठेवते. And the real challenge is, I have everything that I need in my spirit, and all that I need to do is renew my mind. आणि विश्वास ठेवायचा आहे की सगळं काही जे आपल्याला दिलेलं आहे, गरज आहे, ते सगळं आपल्या आत्म्यामध्ये आहे, मात्र फक्त आपल्याला आपल्या मनाचं नवीकरण करायचं आहे. So the question comes, how can I believe God
to minister salvation? मग आता प्रश्न येतो की मी कशा प्रकारे प्रभूवर विश्वास ठेवू जेणेकरून मी तारण देऊ शकेल इतरांना. How can I heal the sick? How can I cast out devils? मी कशा प्रकारे आजारी लोकांना बरं करू, मी दुष्ट आत्मे घालवून देऊ, How can I change people's life? मी कशा प्रकारे लोकांचं जीवन बदलू, How can I believe for God to supply all my needs? मी कशा प्रकारे प्रभूवर विश्वास ठेवू की तो माझ्या सर्व गरजा पूर्ण करतो, How am I going to fight this battle? मी कशा प्रकारे हे युद्ध खेळणार आहे. Thoughts of fear and unbelief keeps bombarding my mind. माझ्या मनामध्ये अविश्वासाचे आणि भीतीचे विचार जे आहेत ते सतत येत असतात. I don't know the whole Bible. मला पूर्ण बायबल माहित नाही. I can't even believe God for that book. गॉड Can't even believe God that Bible is just a book. आणि मी प्रभूवर विश्वास देखील ठेवू शकत नाही की बायबल हे फक्त एक पुस्तक आहे. Praise God. Praise God. So how many of us seated now want their life to be so effective that when you open your mouth and you speak, there are signs and wonders and miracles? आपल्यापैकी किती जणांना जे आता बघत आहेत प्रोग्राम त्यांना वाटत आहे की ज्या वेळेला मी तोंड उघडून बोलेल त्यावेळेला अद्भुत चिन्हे, चमत्कार आणि साक्ष जी आहेत ती घडू लागतील. Do you want that, Sylvia? येस ब्रदर. Yes. How will you do? कसं करणार आपण? Hello, how will we do? There is no Sure. रिन्यूइंग अ माइंड. Renewing your mind, okay. So for so many years we have been renewing our mind. लेकिन काम नहीं हो रहा है यार. Sylvia? बिलीविंग या ब्रदर. So many years we have been renewing our mind, लेकिन काम फिर भी नहीं हो रहा है. क्यों? Why? Jocelyn is there or gone? सोल माइंड अँड स्पिरिट माइंड. Yeah, Papa, I'm there. Wall is How does a person get When I believe, then my action should correspond to what I the believe, no? message. okay, everybody is saying when I believe, when I believe, when I believe. Okay, let's go. No, and- what is your question? When will a person see signs and wonders in his life? When he Just faith into action. yeah, when I know who I am, first of all, the knowledge, and then when Why is it, okay, I'll put it this way. Why is it when you speak, there are healings and the same words are spoken, same words are spoken by another person, there's no healing? it's the relationship. Okay, something more. There There are some people who have got relationship where they're spending 3 hours, 4 hours with the Lord and still there's no healing. It is the believing in the heart. Okay, you forgot about it. Okay, I'll give you a hint. There's only one book in the Bible. acknowledging every good thing. The communication Philemon, of your faith chapter 1, becomes Philemon chapter 1 verse 6. Don't ever forget that. communication of my faith becomes effectual by the acknowledging of every good thing that is in me. So how come you forgot just now? Because I didn't I didn't know exactly which. Okay. You know, if you want every time signs and wonders to follow you, this is the key scripture. Okay. Philemon chapter 1 verse 6. Don't ever forget this scripture. Yeah. 1:6. We actually, yeah. Sorry. Yes, Papa, correct. By acknowledging. Yeah, read Sylvia. Yeah.
आणि असे मागतो की तुम्हामध्ये जे काही चांगले आहे त्याचे ज्ञान झाल्याने तुझ्या विश्वासाचे भागीपण ख्रिस्तासाठी सफळ व्हावे. यांनी वाचलं बस झालं. या परत वाचते बद्दल. एक मिनिट मला सांग, टेल मी ऑनेस्टली, डिड यू अंडरस्टँड व्हॉट यू रेड? टेल मी ऑनेस्टली. No, brother. That's why I'm looking at the previous verse. Okay, you look at the previous verse or you look at this verse. But tell me one thing, did you understand what you read? No, brother. Because while reading only, you were reading something that you did not understand. Yeah. So read it again nicely. Come on, be a good girl. Yeah. चांगली मुलगी आहे ना? Yes, चांगली एकदम. आणि असे मागतो की I pray this. जे काही चांगले आहे जे काही चांगले आहे त्याचे ज्ञान झाल्याने त्याचे ज्ञान झाल्याने तुझ्या विश्वासाचे भागीपण ख्रिस्तासाठी सफळ व्हावे. I don't know what is the Marathi translation, but English translation is very, very easy. Yeah. Okay. That the communication of your faith, translate that. That the communication of your faith तुझ्या विश्वासाचे भागीपण may become effectual सफळ व्हावे by acknowledging every good thing तुमच्यामध्ये जे काही चांगले आहे ते समजून which is in you in Christ Jesus. जे तुमच्यामध्ये आहे ख्रिस्ताद्वारे. Praise God. Sylvia, Yeah, brother. is everything good inside of you? Inside means inside my spirit. Inside your spirit, inside your life, is No. everything, all good things are in you? No. Sylvia, जे काही चांगले आहे see, in English it is given as every good thing which is in you. Yeah. You translate that every good thing which is in you. जी प्रत्येक गोष्ट जी तुमच्यामध्ये चांगली आहे प्रत्येक चांगली गोष्ट तुमच्यामध्ये आहे. हा. Yes. Now, when you read this, प्रत्येक चांगली गोष्ट तुमच्यामध्ये आहे, what comes to your mind? For example, look at Bernard on the screen. Can you see Bernard on the screen? Yes. प्रत्येक चांगलं त्याच्यामध्ये आहे. आज रेणुका दिसत नाही. रेणुका गेली. बसले. So प्रत्येक चांगलं व्हायचं होतं, परंतु आज रेणुका मिसिंग आहे. So what will he say? आज रेणुका नाही आहे. मिसिंग. Missing. Now. When you read a word like this, every good thing which is in you, what does your soul say? ये सबसे बड़ा झूठ है. Yeah. कितने बार दिमाग में खराब दिमाग में विचार आता है, ऐसा लगता है इसको पकड़ के पटक के धोने का, इतना लफड़ा कर रहा है. So many things come to your mind. So will that have an effect in your communication? Yes. Yes. See, faith from me can be released to you. Sylvia, you're not translating. तू तर एकदम थंडी झाली. Brother, I thought you'll explain it, then I'll translate. She has not understood. Okay, you are not understood. Okay, let me tell you. Yeah. I've got faith, you don't have faith. Okay? Yeah. So I'm explaining something to you. Only if you understand it, only if you acknowledge it, then it will have an effect on your life. Agreed? Yeah. There is a word in English called acknowledging. What is the word in Marathi for that?
पोचपावती. In that verse will be there, no? उस कोई verse में नहीं है. In English it is acknowledge. What is the word in Marathi? In that verse there is no word. Pochpauti. पोचपावती. That is acknowledgement. It is acknowledgement. Yeah. Okay, chalo देखिएगा. Supposing Sylvia went to the grocery shop and bought 2 weeks grocery. आणि समजा या From here you translate. किराणा मालाच्या दुकानात गेले आणि मी तिकडून 2 आठवड्याची सगळं मी खरेदी केली माझ्यासाठी. And she made the full final payment. आणि ते मी पूर्ण जे पेमेंट होतं पैसे होते ते मी दुकानदाराला दिले. And Morgan is the boss. He says, sister, don't worry. I will deliver you all the packets, everything at home. आणि मॉर्गन हे तिकडे मेन आहेत बॉस. त्यांनी सांगितलं की घाबरू नका, मी तुमच्या घरी सगळं सामान पोहोचवतो. So I'm the delivery boy. आणि ब्रदर जॉन्सन हे डिलिव्हरी बॉय आहेत. And I brought the saman to you. आणि ते माझ्या घरी सगळं सामान घेऊन आले. Bernard, तू विटनेस है, देखना ये बॉस है, ये इसका घर है, मैं डिलीवरी बॉय है, बराबर. जज पार्शियलिटी नको. तो I brought everything and there were about 25 items. आणि त्याने ब्रदर जॉन्सनने माझ्या घरी सगळं सामान आणलं. ते जवळजवळ 25 सगळे आयटम्स होते, वस्तू होत्या. You have made final payment. मी सगळं बिल आहे ते पे केलं आहे ब्रदर मॉर्गनला. So I give it to you. त्याने मला ते सगळं बिल दिलं. माझ्या You check everything. आम्ही सगळं सामान चेक केलं. So I give you a receipt called acknowledging receipt. आणि मग आता मला ब्रदर पोचपावती देतात मला माझ्या हातामध्ये. And I say, please sign. आणि मी ते मला सांगतात की तुम्ही याच्यावर सही करा. She signs. मी सही करते. After 2 days, she comes to the shop to Brother Morgan 2 दिवसांनी मी दुकानात परत येते ब्रदर मॉर्गन कडे. and says, I paid for half kg butter and you sent only 100 gram butter, 3 packets, and I paid 3 packets, half kg butter. या आणि मी सांगते ब्रदर मॉर्गनला की मी अर्धा किलो बटर साठी पैसे दिलेले आहेत, 3 पॅकेट्स, आणि तुम्ही मला 100 ग्रॅमचे पाकिट पाठवली आहेत माझ्या सामानामध्ये. 3, you sent it 3. 3 पाठवली आहेत पण But the grams are not matching. पण 100 ग्रॅमची आहेत ती. या So Morgan says, sister, आपने sign मारा है. हा मॉर्गन म्हणतो की हे बघा सिस्टर, तुम्ही सही करून कागद पावती दिले आम्हाला. आम्ही बरोबर डिलिव्हरी करतो, तुम्ही इकडे यायची गरजच नाही, बरोबर तुम्हाला घरी पोहोचवलं आहे सर्व सामान. I've reached you all in good condition. या एकदम चांगल्या स्थितीमध्ये सामान पोहोचवलंय घरी तुमच्या. ए मॉर्गन, तू चोर आहे. माझे 400 3 पॅकेट 400 1200 ग्राम बटर खाल्लं तू. ये झगड़ा चालू हो सकता है बर्नर्ड. Yes, yes. हाँ ब्रदर हो सकता तो वो क्या बोलेगा? वो बोलेगा डिलीवरी बॉय. नहीं डिलीवरी बॉय क्या, सिग्नेचर मारा है यार. हाँ ओके, तो सिग्नेचर मारा है तो मिला है तुमको. देख अभी वो कुछ भी बोलेगा. नहीं हो सकता. Whatever she wants to say, let us say. Okay. He calls me, hey बाबा तू बरोबर घेऊन गेला की नाही? अरे मी घेऊन गेला, साइन पण मारली ना. बरोबर. Once you have signed, अभी जवाबदारी हमारा है क्या? नहीं. That's why the acknowledge and receipt, right? बराबर. अभी in our life, do we give the acknowledgement receipt of what the word of God is saying, or we give the acknowledgement receipt of what your senses are saying? Hallelujah. आपण जी पावती आहे, देवाचा शब्द जे काही सांगतो त्याला आपण पोचपावती देतो, की जग काय सांगते त्याला आपण पोचपावती देतो. बोल. जग. What the No, the doctor gave you some report. Yeah. Which report are you acknowledging?
जर डॉक्टरने मला एखादा रिपोर्ट दिला तर मी कोणत्या रिपोर्टची पोचपावती देतो? Doctor is saying this is your report. डॉक्टर म्हणतो Are you acknowledging doctor's report? Are you acknowledging 1 Peter 2:24? तुम्ही डॉक्टरच्या रिपोर्टची पोचपावती देता की तुम्ही एक पेज बोला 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 रे बाबा बोला. डॉक्टर आता 124. 1 Peter 2:24. आता. So, in everything that we read in the Bible, do we acknowledge that every good thing is in me? Yeah. For example, the gift to cast out demons. Do you acknowledge that power is in you? Yes. No. हे खूप उपास केल्यानंतर भेटते ग. जवळजवळ 40 दिवस उपवास केला बाहेर, 10 तास 12 तास घुटणे टेकवला बाहेर, हात असं वरती ठेवला बाहेर. फटके पण मारतात. हा, काही लोक फटके पण मारतात. नाही, that is not in Christian life. नाही, they beat to get they say that this is a like यांनी मला तारण मिळेल. In Christian life. Yes. काय मराठी वसायला असं होते? नाही त्याला नाही असं त्याला फटके मारतात. इट इज नॉट इन कैथलिक. हो, ये कुछ और ही बोलते. कैथलिक में ऐसा नहीं है. वैसे में ना दूसरे को मारते फटका. वो भगत बिगत पे एक साथ जाता है, वो करता है ऐसा. मॉर्गन जरा संभाल के रहना. वो क्या बोली मालूम है ना? वसईमध्ये आम्ही दुसऱ्यांना फटके मारतो. 3 पॅकेट घेतलेत ना, क्लास झाल्यानंतर बघ काय होते. हजम नहीं होगा उसको. Amen. काय झालं सिल्विया? ऐसा बोलते ब्रदर, ऐसे बोलते हैं लोग. ऐसे लोग बोलते हैं मेरा कुछ खाया ना मुझे हजम नहीं होगा. क्या बोला मॉर्गन? क्या बोलती हो? आधा तो हंसती है. मैं भी नहीं सुना. वो फर्स्ट सेंटेंस स्टार्ट करती है, बाद में हंसती है. बाकी का पहले सब हंस के बाद में बोलती है. बाहर निकलता नहीं है. खाली 2 वर्ड आते हैं, बाकी का पूरा सेंटेंस अंदर ही अंदर और हंसता है. कैसा मालूम पड़ेगा? बोलना डायलॉग बोलने का तो पूरा बोलना. ब्रदर हाउ पीपल कर्स अदर्स नो, की जर तुम असं काही खाल्लं ना, म्हणजे एनीथिंग प्रॉपर्टी और समथिंग, तेरे को डाइजेस्ट नहीं होगा, हजम नहीं होगा, ऐसे बोलते हैं वो. कर्स अदर्स. Okay. Yeah. Praise God. So do we acknowledge every good thing in us? Yes. And because we don't acknowledge, हमारा faith में power ही नहीं है. आपण पोचपावती देत नाही, जगाच्या गोष्टींना देतो, म्हणून आपल्यामध्ये सामर्थ्य नाही. So we don't acknowledge what is in our spirit. We acknowledge what is in our soul and body. आणि म्हणून आपल्या आत्म्यामध्ये काय आहे त्याची आपण पोचपावती घेत नाही, तर आपल्या जीवामध्ये आणि शरीरामध्ये काय आहे ती पोचपावती घेतो. So every good thing is in our spirit, but not every good thing is in our mind and in our body. म्हणून प्रत्येक चांगली गोष्ट आपल्या स्पिरिट मध्ये आहे, पण ती आपल्या मनामध्ये आणि शरीरामध्ये नाही. So communicate means to release. आणि ठीक आहे, म्हणजे भागी जी आहे, भागी म्हणजे काय आहे तर मोकळं करणे. Communicate means to transfer. भागी म्हणजे दुसऱ्यांची आपण दुसऱ्यांच्या ट्रान्सफर बदली करणे, बदली देणे. So I am communicating, I am releasing, I am transferring to you what God has spoken and made a reality in my life. I am speaking to you so that you also can get that reality in your life. आणि प्रभू जे काही बोलला आहे आणि त्याने माझ्या जीवनामध्ये केलं आहे, तीच गोष्ट मी तुझ्या जीवनामध्ये आता ट्रान्सफर करत आहे, तुझ्या जीवनामध्ये मी पाठवत आहे, जेणेकरून तू सुद्धा ते स्वीकारावं. So how does your faith work and produce? मग विश्वास जो आहे तो कसा कार्य करतो आणि नवीन गोष्ट उत्पन्न करतो? When I acknowledge every good thing which is in me. जेव्हा मी माझ्यामध्ये असलेली प्रत्येक चांगली गोष्ट जी आहे त्याची पोचपावती घेतो. And how do I acknowledge? Because of Jesus Christ.
या. आणि मी कसा पोचपावती घेतो तर प्रभू येशू ख्रिस्ताद्वारे. Now I want you to think when I came in 2009 या. आणि जेव्हा ब्रदर आपल्याकडे 2009 मध्ये आले and you began to see all those healings आणि मग आम्ही सगळे ते आरोग्य बघायला सुरुवात केली. and आरोग्य you were translating आणि मी भाषांतर करत होते. and that time you were not even laughing त्यावेळी मी हसत पण नव्हते because it was absolutely not spiritual. कारण ते सगळं जे आहे ते काही आध्यात्मिक असं मला वाटत नव्हतं. And that's why you were very serious. Praise the Lord. म्हणून मी खूप Hallelujah. हालेलुया. Thank you, Jesus. Michelle, your mother was like this. Hallelujah. Thank you, Jesus. Praise the Lord. कसे आहेत तुम्ही लोक? जेवण बिवण झालं की नाही? आराम झालं? आता कसं वाटते? बरं बरं वाटते? She was saying bara bara vatte, but looking at her body doesn't look like bara bara vatte. Now I asked her, have you ever healed any person? And she said no. So I said, why are you not healing people? She said, I don't have the power to heal. So I said, who told you that you don't have the power? Are you baptized in Jesus? Yes. So if you're baptized in Jesus, have you received the gift of the Holy Spirit? Yes. So you got every good thing in you. Come on, I'll teach you. Lay your hand and I'll teach you how to pray. And she began to do that. That evening when she saw those healings taking place, now she began to listen to the word of God. Not only as a translator, but she began to now actually get thirsty for the word of God. या. आणि जेव्हा ब्रदर विरंगुळामध्ये आले होते तेव्हा त्यांनी मला विचारलं की तू कधी आजारी लोकांसाठी प्रार्थना केली आहे का? तर मी सांगितलं प्रार्थना नाही. Did you heal the sick? I did not say, did you pray for the sick? Sorry. I did not ask you, did you pray for the sick? That all people in Vasai are champions. Yes. I never said that. I said, did you heal the sick? Do you heal the sick? आजारी लोकांना बरं केलं आहे का? तर मी म्हणाले नाही. तर का? तर मी सांगितलं मला माहित नव्हतं हे म्हणजे असं होऊ शकतं. मग ब्रदरनी त्या दिवशी संध्याकाळी जे डेमॉन्स्ट्रेशन दिलं आम्हाला म्हणजे वंडर्स अँड सायन्स मध्ये त्यावेळेला आम्ही मी हात ठेवले आणि लोक बरे झाले. त्यानंतर मी प्रभू येशूवर जो विश्वास केला त्याने मला सांगितलं की वचन आहे की जर तू प्रभू येशूवर विश्वास ठेवते तर मग प्रत्येक चांगली गोष्ट जी आहे ती आपल्या आत्म्यामध्ये आपल्याला दिलेली आहे ती फक्त आपल्याला घ्यायची आहे. आणि नंतर मी देवाचं वचन जे आहे ते अजून ऐकायला सुरुवात केली आणि अजून मी ते उत्सुकतेने ऐकू लागले आणि मग मला डोळ्यासमोर ह्या गोष्टी घडताना दिसू लागल्या. Now, in the New Testament, people acknowledge many a times wrong things looking into the Old Testament. आणि नवीन करारामध्ये आपण पाहिलं ते जे लोक होते ते जुन्या करारामध्ये बघून चुकीच्या गोष्टींची पोचपावती घेत होते. Some of the concepts like getting more faith. Faith. आणि काही संकल्पना उदाहरण की जेव्हा जास्त विश्वास त्यांना मिळवायचा असेल तर तो कसा मिळवायचा? To receive new anointing. नवीन अभिषेक घेण्याबाबत ते जुन्या कराराकडे बघत. Getting more of God. प्रभूकडून जास्त काही मिळवण्याबद्दल ते जुन्या करारात बघत होते. Getting double portion of the anointing. अभिषेकाचा दुप्पट वाटा मिळवण्यासाठी ते जुन्या करारात बघत होते. These things don't work in the New Testament. ह्या गोष्टी ज्या आहेत त्या नवीन करारामध्ये अशा नसतात. It is out of ignorance people say these things. अज्ञानामुळे लोक असे जे गोष्टी असतात त्या पाहत असतात. Because Elisha received a double portion of Elijah. कारण अलिशाला एलियाकडून अभिषेकाचा दुप्पट वाटा मिळाला होता. So we can have a night vigil, and night vigil we can name it as tonight is a double portion night. आणि आपण एखादं नाईट विजिल ठेवू शकतो पूर्ण रात्रभर प्रार्थना आणि त्याला आपण नाव देऊ की आजची रात्र जी आहे Come for this night vigil and you will receive double portion of the anointing. आणि तुम्ही Come for this night vigil and you will receive double portion of the anointing. तुम्ही या नाईट विजिल साठी या म्हणजे तुम्हाला अभिषेकाचा दुप्पट वाटा मिळेल आज रात्री. Now it is right in the Old Testament that those people did not receive the fullness of God, but in the New Covenant
we all receive the fullness of God. या हे जुन्या करारामध्ये योग्य आहे, बरोबर होतं, कारण त्यावेळेला त्याला देवाचं जे संपूर्णपण जे आहे ते मिळालं नव्हतं, परंतु नवीन करारामध्ये आपल्याला ते मिळालेलं आहे. So Elijah received a small portion of the anointing, not the fullness of God. आणि अलिशाला जे काही मिळालं, एलियाला जो काही मिळाला होता तो एक छोटासा पोर्शन होता, भाग होता अभिषेकाचा, त्याला देवाचं पूर्णत्व मिळालेलं नव्हतं. So Elisha received twice of Elijah's small portion. आणि अलिशाला जो काही मिळाला तो एलियाला जेवढं मिळालं होतं त्याच्या बरोबर दुप्पट त्याला मिळालं थोडं. But the Gospel of John 1:16 says we have received the fullness of God. पण योहानाचे शुभवर्तमान अध्याय 1:16 म्हणते की आपल्याला देवाचं पूर्णत्व मिळालेलं आहे. And this fullness of God, grace for grace. आणि We have received grace for grace. आपल्याला कृपेबद्दल कृपा मिळाली आहे. आमेन. So in the new covenant, the word says we have all received in past tense his fullness. म्हणून इकडे आपल्याला बायबल म्हणते की आपल्याला मिळाली आहे त्याची पूर्णत्व सगळं मिळालेलं आहे. Now supposing Sylvia, you had 500 rupees in your purse. असं समजूया की माझ्या पर्स मध्ये 500 रुपये आहे. No card system, cash. Cash 500 सिस्टम आहे. And you took all of us for dinner. आणि मी सगळ्यांना घेऊन मस्त डिनरला गेले हॉटेलला. Why is she laughing so much? ये लेके नहीं आने वाली है देख. इतना हंस रही है. It is a proof that she is not going to take us. ये सब अंकल लोग मेरे साथ है, मैं क्या के लिए बिल देगा? ये अंकल लोग बेगा रहेगा. Morgan. Okay. Now, Sister Sylvia, you got 500 rupees, okay? Yes. Will you order the food more than 500 or within 500? जर मी हॉटेलला घेऊन गेले सगळ्यांना तर मग प्रश्न असा आहे की मी 500 रुपयात बसेल एवढं ऑर्डर देईन की त्याच्यापेक्षा जास्त ऑर्डर देईन विदिन 500. So you don't have any vishwas on Morgan, huh? देखा Morgan? देखा? खाली 500 रुपये. She doesn't believe in you. She doesn't trust you. She's thinking you are coming with empty purse. देख तुम्हारा वसई वाला तेरे बारे में क्या सोच रहा है? मैं लेके गई हूँ ना तो मॉर्गन क्यों खर्चा करेगा? अरे मॉर्गन तो बोलेगा यार कॉन्फिडेंस से मॉर्गन खर्चा करेगी. हाँ काय वसईचे लोक आहेत रे घर पप्पा. ब्रदर आम्ही तुम्हाला घरीच देऊ पार्टी. Now, what I'm trying to say, your answer is right. If I got 500, I will acknowledge only up till 500 that I can spend. After that, I will not go. In the same way, if I know that the anointing of the Holy Spirit is given to me in fullness of God, the fullness of God is in me, knowing that, I will move into action based on what I acknowledge. Yeah. आणि जर माझ्याकडे 500 रुपये आहेत तर मी जेव्हा लोकांना घेऊन जाईल मी 500 रुपयामध्ये येईल एवढंच ऑर्डर करेल. त्याप्रमाणे मी लक्षात घेतलं पाहिजे की माझ्यामध्ये जर देवाचं पूर्णत्व आहे तर मग मी जेव्हा कार्य करेल ऍक्शन करेल त्यावेळेला ते पूर्णत्व जे आहे ते ओळखूनच मी ऍक्शन करेल. So if you got fullness of God, जर आपल्यामध्ये देवाचं पूर्णत्व आहे and there is a Bhut Bangla in some place, आणि कोणत्या तरी जागेमध्ये भूतबंगला आहे, will you be scared to go and sleep there? Now tell me, I will tell you a real story, okay? I had gone to Nagarkoil. Yeah, आणि ब्रदर नागरकोइलला गेले होते. A particular church named Saint Michael's Church. आणि तिकडे एक चर्च होतं, सेंट मायकल चर्च. It is a little further from Nagarkoil, and there on a particular Thursday, okay, people from all over, far and wide,
thousands of them will come to that church. आणि त्या चर्च मध्ये खूप दुरून असे लांबवरून लोक यायचे, हजारोने लोक यायचे त्या चर्च मध्ये एका It will be a night vigil from evening till next day morning. हा ना, महिन्यातून एकदाच यायचे ते No, आणि no, twice a month, twice a month. दोनदा यायचे आणि मग Yeah. संध्याकाळपासून सकाळपर्यंत असं त्यांचं नाईट विजिल असायचं. And they will be only singing and singing and singing and singing and singing. Whole night, kali gana hi gana hai. आणि अख्खी रात्र ते गाणं गाणे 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 गाणेच बोलायचे ते पूर्ण रात्र. And all these people who are possessed, no, there's a big hall which is lifted from the ground about this much. Big hall, like a basement. Okay. All those who are possessed will be on that platform, and all the people with sober mind will be in a square, rectangular, all covering and praying and singing, and these people will be in the center. जैसा boxing match होता है ना, तो ऐसा है. And there will be hundreds of them in the ring. Yeah. आणि त्या जे लोक जमत त्यांच्यामधले जे दुष्टात्म्याने पछाडलेले लोक होते, ते अशी सिस्टीम होती की मधल्यामध्ये असा उंचवटा होता, त्याच्यामध्ये हे सगळे लोक जायचे आणि बाकीचे चांगले लोक त्यांच्या भोवती असे गोलाकार रेक्टँगल मध्ये उभे राहायचे आणि जोराने गाणी बोलायचे. And there's nobody to cast the demons out. आणि त्यांच्यामध्ये जे दुष्ट आत्मे होते त्यांना बाहेर काढण्यासाठी मात्र कोणीच नसायचं. So I was with Papa Brito. आणि ब्रदर जे होते ते पापा ब्रिटो बरोबर होते तिकडे. So I said I'm going in the ring. मी त्यांना सांगितलं की मी चाललो त्या रिंग मध्ये आता वरती. He said nobody goes inside the ring because it's very dangerous inside the ring. त्यांनी सांगितलं की वरती रिंगामध्ये कोणच जात नाही कारण वरती धोकादायक आहे तिकडे जाणं. So I said that is very good. I want to check myself. मग मी सांगितलं की ते खूपच चांगलं आहे, मी जरा बघतो माझी स्वतःला. Because the one who is in me is greater than the one who is in the world. कारण तो माझ्यामध्ये आहे, तो जगात आहे त्यापेक्षा श्रेष्ठ आहे. So I acknowledge Jesus in me. म्हणून माझ्यामध्ये जो येशू आहे त्याला मी पोचपावती दिली. So I also jumped inside the ring. म्हणून मी पण त्या रिंग मध्ये उडी मारली वर. So all those who are there around me, I'm going and standing in front of me. They are looking at me and they're running behind. So it was not loud like I'm running after them. आणि वरती जे रिंग मध्ये होते ते मला बघून ते पळू लागले आणि असं वाटत होतं की मी त्यांच्या मागे धावत आहे. It was a very good sight. ते खूप चांगलं दृश्य होते. Because of that sight, many of them began to realize that these spirits have no power when a person acknowledges Christ in him. आणि मग ते बघून खूप लोकांना जाणीव झाली की ज्या वेळेला एखाद्या व्यक्तीमध्ये ख्रिस्त असतो, त्याला पोचपावती देतो, त्यावेळेला दुसरे जे सामर्थ्य आहे की दुसऱ्या शक्ती आहे त्याच्या पुढे नतमस्तक होतात. Actually, it really helped the team in Nagargoil, and I called the team members, come up, let's begin the fight. आणि माझ्या टीम मेंबर्सला वरती बोलावलं आणि सांगितलं चला आता आपण युद्धाला सुरुवात करूया. Because nobody is casting out demon. They are only singing and singing and singing. कारण ते जेवढे लोक होते त्याच्यामधले दुष्ट आत्मे घालवायला कोणीच नव्हतं, ते फक्त गात होते आणि गात होते लोक. So we were catching hold of one person and we were praying over that and casting out the demon. आणि आम्ही एकेका व्यक्तीला घेत होतो आणि आमच्या तिच्यामध्ये दुष्ट शक्ती आम्ही बाहेर काढत होतो. So when the team saw that I went inside and these people are running from him, their confidence came and they also came on the ring. आणि जेव्हा आपल्या टीम मेंबर्सने पाहिलं की ब्रदर जॉन्सन वरती रिंग मध्ये गेलायत आणि बाकी रिंग मधले सगळे लोक इकडे तिकडे पळत आहेत, तेव्हा त्यांना पण कॉन्फिडन्स आला आणि ते वरती आले. And the whole team began to pray over these people. आणि सगळी टीम जी आहे ती त्या लोकांवर हात ठेवून प्रार्थना करू लागली. By God's grace, we got permission to go every week in that church and pray over these people every week for 6 months. आणि प्रभूच्या कृपेने आम्हाला 6 महिने तिकडे परवानगी मिळाली. प्रत्येक आठवड्यात आम्ही जाऊन तिथल्या अशा लोकांवर आम्ही प्रार्थना करायला सुरुवात केली. Hundreds and hundreds of people were delivered. I only went on that night vigil. After that, I did not go. But the team, when they saw that I was all alone in the ring and all those who were coming towards, when I went close to them, they turned and they began to run. When they saw that, they began to acknowledge the same power, the same Jesus in them, because the word of God says so. आणि जेव्हा टीम मेंबर्सने पाहिलं, त्यांनी पाहिलं की जेव्हा ब्रदर वरती रिंग मध्ये गेले तेव्हा ते सगळे
व्यक्ती ज्या होत्या पछाडलेल्या त्या सगळ्या लांब पळायला लागल्या, तेव्हा त्या नाईट विजिल नंतर ब्रदर कधी तिकडे गेले नाही. नंतर जे बहुतेक टीम मेंबर्सनीच काम केलं, परंतु त्यांना कॉन्फिडन्स जो आला तो त्यावेळी आला. And that is how the ministry began, and so many people were delivered. Some of them were even chained like animals. These people would go every week and teach the family members to speak the scriptures. The family members would make the person who was chained like an animal for 5 years, 8 years, 10 years. Within 6 months, they were all delivered, and all those with chains had gone back home. Hallelujah. आणि हे सगळे टीम मेंबर जेव्हा लोकांच्या घरी, अशा लोकांच्या घरी जाऊन प्रार्थना करायला लागले, काही व्यक्ती 5 महिने 6 महिन्यापासून दुष्ट आत्म्याने पछाडलेल्या होत्या, त्यांनी पाहिलं काहींना चेनने बांधून पण ठेवलेलं होतं. टीम मेंबर्स घरी जायचे, त्या लोकांना, घरातल्या लोकांना वचन समजावून सांगायचे, आणि ज्या गोष्टी अगोदर झाल्या नव्हत्या त्या व्हायला आता सुरुवात झाली. आमेन. So remember, we who are born again, God gave us everything that we need. When we were born again, we got to acknowledge every good thing in us in Christ Jesus. आणि लक्षात ठेवा की ज्यावेळी आपण नव्याने जन्मतो त्यावेळेला प्रभू जो आहे आपल्याला सगळ्या चांगल्या गोष्टी प्रभू येशू ख्रिस्ताद्वारे ज्या आहेत त्या अगोदरच दिलेल्या आहेत त्यांनी. आमेन. Remember, old things have passed away, and all things have become new. आणि लक्षात ठेवा की जुनं ते होऊन गेलं आहे आणि आता सर्व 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 गोष्टी ज्या आहेत त्या नवीन झालेल्या आहेत. In our spirit, we have received the measure of faith. आणि आपल्या प्रत्येकाच्या आत्म्यामध्ये ते विश्वासाचं एक प्रमाण आहे, प्रत्येकाला दिलं गेलेलं आहे. We have received the same power. आणि आपल्या सर्वांना द सेम म्हणजे सारखंच सामर्थ्य दिलं गेलेलं आहे, The same wisdom, सारखंच शहाणपण आहे, the same ability सारखीच कार्यक्षमता दिली गेली आहे, as every other Christian has received. जशी दुसऱ्या ख्रिस्ती लोकांनी ती स्वीकारली आहे. Our spirits are the same, identical to that of the Lord Jesus Christ in every way. आणि जसा प्रभू येशूचा आत्मा आहे हर एक प्रकारे, त्याच प्रकारे सेम आपला आत्मा जो आहे तो तसाच आहे. Now remember, our spirit is not in the process of growing, is not in the process of maturing, because it has already been completed the day you got born again instantly. So now everything, the fullness of God is all deposited in us the day we got born again. आणि म्हणून लक्षात ठेवा की आपला आत्मा जो आहे तो कोणत्याही प्रक्रियेतून जात नाहीये, कोणतीही गोष्ट सुरू नाहीये, तर ती ऑलरेडी पूर्ण झालेली आहे आणि सर्व गोष्टी त्या आत्म्यामध्ये ठेवल्या गेलेल्या आहेत ज्या दिवशी आपण नव्याने जन्माला आलेलो आहोत. So now our Christian life is learning how to manifest this, what is acknowledged inside of us, or every good thing in the physical realm. आता आपल्याला एक काम एकच आहे की एक ख्रिस्ती म्हणून माझ्या आत्म्यामध्ये ज्या गोष्टी सगळ्या तिकडे ठेवलेल्या आहेत त्या मी आता मॅनिफेस्ट, मी प्रकटीकरण दाखवायला पाहिजे येशूच्या नावाने. So we learned in Philemon 1:6 that the communication of our faith becomes effective. So when does it become effective, productive, operative? When does it show all this glory? By acknowledging every good thing in me that is in my spirit in Christ Jesus. या आणि ज्या वेळेला आपण बघितलं वचनाद्वारे की माझ्या विश्वासाची जी भागी आहे ती अतिशय परिणामकारक होते केव्हा, जेव्हा मी प्रभू येशू ख्रिस्ताद्वारे स्वतःमध्ये आत्म्यामध्ये जे आहे त्याची पोचपावती मी देते ख्रिस्ताच्या नावाने. So I can only acknowledge something that's not that's in me, which is a reality through the scriptures. I can acknowledge, but I cannot acknowledge something that's not a reality. आणि म्हणून जे प्रत्यक्ष नाही, जे खरं नाही, ते जे आहे त्या गोष्टींची पोचपावती मी देऊ शकत नाही. जे वचनात आहे त्याचीच फक्त पोचपावती मी देऊ शकते. So therefore, in order for my faith to work, I must recognize, I must believe, I must acknowledge what? Every good thing is in me in Christ Jesus. म्हणून मी प्रत्येक वेळेला मी ओळखलं पाहिजे, मी विश्वास ठेवला पाहिजे की प्रत्येक चांगली गोष्ट जी आहे ती प्रभू येशू ख्रिस्ताद्वारे
माझ्या आत्म्यामध्ये दिली गेलेली आहे. आमेन. So this is the time for us to put it into practice by if there are sick people, let us destroy that sickness now and get them healed. म्हणून आता आपण ही गोष्ट आता प्रॅक्टिस मध्ये आणूया. जर कोणी आजारी व्यक्ती असेल तर आपण आता त्यांच्या There is one person. Yeah, put that person. There is one person, Satyavan Jadhav. Jude Satyavan Jadhav. He speaks Marathi. Yeah, he's an unbeliever. वो उसका yeah. He can speaks speak English. Marathi. Yeah, he speaks English also. Where is he? Jude put Jadhav. Brother, should I unmute him? Hello. Jadhav. पहिल्यांदा मिसेसचा तो फोटो दाखव पायाचा. जाधव मिसेसचा फोटो दाखव पायाचा. You just turn your mobile. जाधव हा दाखवतोय. हा मिसेसचा फोटो दाखव. Just turn your. Brother, this case is 1 year before. It is a very serious case. It was. We had come for a retreat in Vasai for a 1-day retreat, and Okay. that time I had prayed for this lady. It was a very serious case. She had only bones to be seen from a knee to her ankle. There was no flesh at all. And then afterwards, when I gave them the scripture, and then we prayed and we broke that curse. Then after 6 months, there was lots of improvement, and this is almost 1 year has passed now, and she has So what does recovered a he lot. today? Huh? So what is the problem today? He'll show. जाधव जरा मिसेसचा फोटो दाखव ना पायाचा. ते व्हॉट्सअपला मी हे दाखवू काय तुला डायरेक्ट दाखव ना. डायरेक्ट दाखव ना. डायरेक्ट तिचे पाय दाखव. फक्त पाय दाखव. There was a curse on this lady, brother. So now this is a condition right now. Yeah. Okay. Tomorrow I'll put those real photos. What was the condition before? She was a very healthy lady, and someone had cursed her. So when I broke the curse and I gave them the scripture, the healing started. The nerves were dead. There was no flesh at all on her leg. But within 6 months, she recovered a lot. Okay, let's break up there. Yeah. Ask her to repeat after me. जाधव तिला बोलायला सांग ब्रदरांच्या मागे. हा. प्रभू येशू. प्रभू येशू. मी तुमच्यावर विश्वास करते. मी तुमच्यावर विश्वास करते. तुम्ही माझे देव आहेत. तुम्ही माझे देव आहात. त्या क्रूसवर तुम्ही माझा जागा घेतलं. त्या क्रूसवर तुम्ही माझी जागा घेतली. माझ्या पापामुळे. माझ्या पापामुळे. तुम्ही त्या क्रूसवर फटके घेतले. तुम्ही त्या क्रूसवर फटके घेतले. आणि तुमच्या शरीरामध्ये घाव झाले. आणि तुमच्या शरीरात घाव झाले. हे प्रभू येशू. हे प्रभू येशू. मी एक पापी आहे. मी पापी आहे. तुमच्या विरुद्ध पाप केला आहे. तुमच्या विरुद्ध पाप केले आहे. मला क्षमा करा. मला क्षमा करा. तुमच्या पवित्र रक्ताने मला धुवून काढा. तुमच्या पवित्र रक्ताने मला धुवून काढा. हे प्रभू येशू. हे प्रभू येशू. मी विश्वास करते. मी विश्वास करते. तुम्ही मला सर्व वाईटातून क्षमा केले आहे. तुम्ही मला सगळं वाईटातून क्षमा केला आहे. शापातून मुक्ती दिली आहे. शापातून मुक्ती दिली आहे. मला एक नवीन जीवन दिलं आहे. मला एक नवीन जीवन दिलं आहे. तुमच्या नावाने. तुमच्या नावाने. मी शैतानाला हुकूम देते. तुमच्या नावाने मी शैतानाला हुकूम देते. माझ्या जीवनातून बाहेर निघ.
माझ्या जीवनातून बाहेर निघ. माझ्या शरीरातून बाहेर निघ. माझ्या शरीरातून बाहेर निघ. तुला माझ्यावर कसलाच अधिकार नाहीये. तुला माझ्यावर कसलाच अधिकार नाहीये. हे प्रभू येशू, हे प्रभू येशू, मी तुमच्याशी प्रेम करते. मी तुमच्याविषयी प्रेम करते. तुम्ही माझ्या हृदयामध्ये राहताय तुम्ही माझ्या हृदयात राहताय आणि तुमच्या पवित्र रक्ताने आणि तुमच्या पवित्र रक्ताने तुम्ही माझं संपूर्ण शरीर मुक्त केलं आहे. तुम्ही माझं संपूर्ण शरीर मुक्त केलं आहे. तुमच्या रक्ताने मला नवीन जीवन दिलं आहे. तुमच्या रक्ताने मला नवीन जीवन दिलं आहे. तुमच्या रक्ताने मला तुम्ही पवित्र बनवलं आहे. तुमच्या रक्ताने मला तुम्ही पवित्र बनवलं आहे. आणि माझ्या जीवनामध्ये जे काही त्रास आहे, आणि माझ्या जीवनात जो काही त्रास आहे, याच क्षणी त्याचा तुम्ही नाश केला आहे. या क्षणी तुम्ही त्यांचा नाश केला आहे. तुमच्या घायाने मी बरी झाली आहे. तुमच्या घायाने मी बरी झाली आहे. संपूर्ण बरी झाली आहे. संपूर्ण बरी झाली आहे. माझ्या शरीरमध्ये फक्त पवित्र आत्मा वाहतो आहे. माझ्या शरीरात संपूर्ण पवित्र आत्मा वाहतोय. आणि मला मुक्ती मिळाली आहे. आणि मला मुक्ती मिळाली आहे. मी तुम्हाला धन्यवाद देते. मी तुम्हाला धन्यवाद देते. माझे दोन्ही पाय बरे झाले. आणि माझे दोन्ही पाय बरे झाले आहेत. संपूर्ण बरे झाले. संपूर्ण बरे झाले. मी तुम्हाला धन्यवाद देते. मी तुम्हाला धन्यवाद देते. तुम्ही मला हे नवीन जीवन दिलं आहे. तुम्ही मला नवीन जीवन दिलं आहे. नवीन भविष्य दिलं आहे. नवीन भविष्य दिलं आहे. तुमच्या प्रेमाने मला भरलं आहे. तुमच्या प्रेमाने मला भरलं आहे. माझे पाय आताच्या आता ठीक झाले आहेत. माझे पाय आत्ताच्या आत्ता ठीक झाले आहेत. संपूर्ण बरे झाले. संपूर्ण बरे झाले. प्रभू येशू, प्रभू येशू, मी तुम्हाला धन्यवाद देते. मी तुम्हाला धन्यवाद देते. माझी मुक्ती झाली आहे. माझी मुक्ती झाली आहे. मी मुक्त झाली आहे. मी मुक्त झाली आहे. आमेन. आमेन. प्रेज द लॉर्ड. तुम्ही रोज बोला आता, प्रभू येशू तुम्ही मला नवीन पाय दिले आहेत. अच्छा. प्रभू येशू माझे पाय संपूर्ण नवीन बनवलेत. मी तुम्हाला धन्यवाद देते. बस एवढंच सांगायचं आहे. प्रभू येशू तुम्ही मला सर्व आजारातून मुक्त केलंय. मला नवीन पाय दिलेत आणि मी मुक्त झाली आहे. ओके. इज देयर एनीबडी एल्स? दुसरं कोण आहे का जाधव? अजून कोणी आहे? नाही नाही. Okay. Okay, Sylvia, you can do the closing prayer. पिता पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे आमेन. स्वर्गीय पिता, आम्ही तुझे आभार मानतो. आज तू आम्हाला सिस्टर जोसलिन आणि ब्रदर जॉन्सन यांच्याद्वारे जी नवीन रहस्य तुझ्या राज्याची शिकवली त्याबद्दल तुझे आभार मानतो. प्रभू, विशेषतः तू आम्हाला शिकवलास की जेव्हा आम्ही तुझ्या शब्दाची पोचपावती घेतो प्रभू, तेव्हाच आम्हाला समजतं की आमच्या आत्म्यामध्ये जे काही आहे ते सर्व चांगलं आहे आणि त्या चांगल्या गोष्टीद्वारे आमची तुझ्या बरोबर प्रभू येशू ख्रिस्ताद्वारे भागी आहे. प्रभू, हे महान रहस्य तू आम्हाला शिकवलं प्रभू. प्रभू, अनेक वेळेला जेव्हा आम्ही ह्या जगाची पोचपावती घेतो प्रभू, त्यावेळेला आम्हाला कधीच समजत नाही की आमच्या आत्म्यामध्ये जे काही आहे ते सर्व चांगलं आहे, परंतु आम्ही आमच्या जीवाकडे आणि शरीराकडे बघत बसतो प्रभू. प्रभू, विशेष हे सत्य तू आम्हाला प्रकट केलं. त्याचप्रमाणे सिस्टर जॉसलिनने देखील आम्हाला आज स्पिरिट, सोल अँड बॉडी ह्याबद्दल जे काही सर्व नवीन नवीन रहस्य शिकवली प्रभू, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते, तुझे आभार मानते. आणि प्रभू, ह्या मिनिस्ट्रीमध्ये जे सर्व कार्य करणारे आहेत, ब्रदर जॉन्सन, सिस्टर जोसलिन, सिस्टर मरीना, ब्रदर जूड, ह्या सर्वांना प्रभू तू आशीर्वादित केलेला आहे. प्रभू, त्यांना तू उत्तम आरोग्य दिलेलं आहे. प्रभू, त्यांच्या सर्व गरजा तू पूर्ण करत आहे, त्याबद्दल मी तुझे आभार मानते. जे सर्व आम्ही ऑनलाईन सेशन्स बघत आहोत त्या सर्वांना ही शिकवण आहे ती समजण्यासाठी तू सोपी केली आहे प्रभू.
ती आम्हाला समजत आहे आणि आम्ही ती आमच्या रोजच्या जीवनामध्ये वापरत आहोत. त्याबद्दल आम्ही तुझे आभार मानतो. ही प्रार्थना आम्ही प्रभू येशूच्या नावाने करतो. आमेन. Amen, amen, amen. So we meet tomorrow. Yes, sir. Yeah. Praise God. Praise God. Thank you very much. Thank you, brother. Thank you. God bless you. Thank you all. Good night. God bless you. Good night, Jude. Good night. God bless you. Thank you, Brother Jude. Thank you. Bye bye. Thank you, Marina. Good night. Thank God you, Jocelyn. Bye. Good night. Good night.